सो हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज आपण आपलं फिफ्थ लेक्चर बघणार आहे डिटर्मिनंट्स वरती. ठीक आहे, सो होपफुली तुम्ही चार लेक्चर बघितले असतील आणि बऱ्यापैकी तसं म्हटलं तर हा जो पाचवा लेक्चर आहे किंवा येणारे पुढचे एक दोन लेक्चर असणार आहेत हे जेई पॉइंट ऑफ व्ह्यूच्या हिशोबाने ठीक आहे इम्पॉर्टंट आहे, पण जे काही मेन आपण ज्या टॉपिकचं डिस्कशन जर म्हटलं की जे पेपर अगदी पेपर ओरिएंटेड जर डिस्कस करायचं म्हटलं की काय इम्पॉर्टंट होतं या टॉपिकमधून, तर जे काही मागच्या सगळ्या लेक्चरमध्ये झालेलं आहे पहिल्या चार लेक्चरमध्ये म्हणजेच प्रॉपर्टीज त्या सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. तुमचे क्वेश्चन मॅक्सिमम तुम्हाला त्याच्यावरती बघायला मिळतील. ठीक आहे, सो पुढचे उरलेले पॉईंट कुठले आहेत? समेशन आहे, इंटिग्रेशन आहे, डिफरन्सिएशन आहे, मल्टिप्लिकेशन ऑफ डिटर्मिनंट्स आहेत, हे पॉईंट उरलेले आणि काही आपण स्पेशल केसेस सुद्धा बघणार आहे. ठीक आहे, सो हे पॉईंट उरलेले असताना आपल्याला मागचे पॉईंट सगळे जर चांगले येत असतील तर काही टेन्शन येण्याची गरज नाही, कारण की त्याच्यावरती तुमचे क्वेश्चन बऱ्यापैकी सॉल्व्ह होणार आहेत. तरी पण कसं आहे की एखाद्या वेळी क्वेश्चन आउट ऑफ द बॉक्स येऊ शकतो, मग त्याच्यासाठी तयार राहणं आपलं काम आहे. ठीक आहे, सो त्यासाठी आपण हे सगळे पॉईंट सुद्धा कव्हर करून घेणार आहे. आता फर्स्ट पॉईंट जो आजच्या लेक्चरचा असणार आहे तो म्हणजे समेशन आहे. ठीक आहे, सो समेशनकडे जाण्याच्या आधी पहिली गोष्ट म्हणजे तुमचे मागच्या थोड्याशा गोष्टी म्हणजे इम्पॉर्टंट रिझल्ट वगैरे क्लिअर असतील तर बेटर आहे. सो ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. काय चौथं लेक्चर सगळ्या मुलांनी बघितलेलं असणार 100%. ठीक आहे, डाऊट सेशनला पण तुमचे आन्सर असतात नाही असं नाहीये, पण तरी सुद्धा माझं म्हणणं आहे अजून सर्व मुलं बघत नाहीये, सो त्या मुलांनी थोडंसं लक्ष द्यायला हवं आणि लेक्चर बघितलं पाहिजे. ठीक आहे, सो आज आपण सुरू करूया समेशन. आता समेशन म्हणजे ऍडिशन आपल्याला माहिती आहे, आपण ही गोष्ट सिक्वेन्स अँड सिरीज मध्ये पण बघितलेली आहे. आता समेशन ऑफ डिटर्मिनंट्स हा जो पॉईंट आहे, तर आता एक बघा की म्हटलं समेशन, ओके, समेशन ऑफ डिटर्मिनंट्स हा जेव्हा मी पॉईंट डिस्कस करतो होपफुली विजिबल असेल तुम्हाला, आहे बऱ्यापैकी आहे व्यवस्थित, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, अदरवाइज वी कॅन चेंज द पेन, ओके, फॉर बेटर लेट अस चेंज टू ब्लॅक. ओके, सो समेशन ऑफ डिटर्मिनंट. आता एक डिटर्मिनंट आपण काढून घेऊया, 1, 7, 0, 3, 5, 1. ठीक आहे, आणि इथेकडे 0, 3 आणि 2. ठीक आहे, आणि एक दुसरा डिटर्मिनंट आपण काढून घेऊया, 1, 7, 0, 3, 5, 1 आणि 1, 2 आणि 3. ओके, आता असं काढण्याचं एक रिझन आहे, तुम्ही म्हणाल सर तुम्ही काढताना तसं थोडं वेगळ्या पद्धतीने काढलं डिटर्मिनंट, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर, ज्यांना ही गोष्ट जाणवली असेल त्यांना बरोबर आहे. आता असा सिनारिओ येऊ कधी शकतो, पहिला ही गोष्ट आपण डिस्कस करूया. आपल्याला एक प्रॉपर्टी माहिती आहे, डिटर्मिनंट कॅन बी ब्रेकन डाऊन ऑर ब्रोकन डाऊन इन टू टू डिटर्मिनंट्स विथ रिस्पेक्ट टू सम रो ऑर कॉलम, ही आपल्याला गोष्ट माहिती आपण बघितलेले, अल्फा प्लस बीटा एक्स प्लस वाय ह्या गोष्टी आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. तसंच एक असं सिनारिओ इमॅजिन करूया, असा एक सिनारिओ आला होता आणि आपल्याला ही अशी गोष्ट आता करायला लागणार आहे. ठीक आहे, असं आल्यानंतर पहिली गोष्ट, ज्यावेळी तुम्ही एखादा डिटर्मिनंट दुसऱ्या डिटर्मिनंट सोबत ऍड करताय त्यावेळी तुम्ही जर रो वाईज ऍडिशन करताय तर तुम्ही एक एक इंडिव्हिज्युअल रो पहिला चेक करायचा. ठीक आहे, सो आता बघा, रो वन आणि रो तिकडचा रो वन मी ऍड करू शकतो का? ते करू शकतो मी कधी, ज्यावेळी माझा रो टू आणि रो थ्री सेम राहील. बघा, आय कॅन ऍड, आता याच्यासाठी रो वन म्हणूया आणि तिकडच्यासाठी रो वन डॅश म्हणूया, ह्या दोन गोष्टी मी ऍड करू शकतो, बट रो टू अँड रो थ्री मस्ट बी सेम, इक्वल म्हणा सेम. ठीक आहे, सो एक रो जर मला ऍड करायचा आहे तर बाकीचे दोन रो माझे सिमिलर किंवा सेम पाहिजे. ठीक आहे, सेम फॉर कॉलम, मी मागे म्हटलं होतं जेव्हा रो मी बोलेन त्यावेळी कॉलम तुम्हाला ऐकायला आलंच पाहिजे. ठीक आहे, सो जर रो साठी आहे तर कॉलम साठी आहे, मग या इक्वेशन मध्ये बघूया आपण किंवा चलो रो वाईज बघूया कुठला रो कॉमन सेम आहे का, 7, 3, 5, 7, 2, 5, 0, 2, 1, 0, 3, 1 आहे, 1, 0, 3, 1, 1, 3. ठीक आहे, काय कुठलाच रो कुठे मॅच होत नाही आहे, ऍटलीस्ट रो वन रो थ्री इथे मॅच झाले असते, रो टू ऍड केला असता, रो टू रो थ्री मॅच झाले असते, रो वन ऍड केला असता, अदरवाईज रो वन आणि रो टू जर मॅच झाले असते आपण रो थ्री ऍड करून घेतला असता, पण इथे काय त्याचा मॅच होत नाही. कॉलम वाईज बघूया, सी वन, ओके, सी वन सी वन ला इक्वल आहे, सी टू आहे का इक्वल, तर नाहीये, सी टू इक्वल नाहीये, सी थ्री बघूया 3, 5, 1 आहे इक्वल, आता लिहिताना मुद्दामच लिहिलं होतं. ठीक आहे, सो इथे आपल्याला बघायला मिळतं सी वन अँड सी थ्री हे सेम आहे. ठीक आहे, सो वी कॅन ऍड, ओके, सी टू, वी कॅन ऍड सी टू, ही गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे. आता सी टू ऍड करायचं म्हटलं तर काय, बिंदास या दोन गोष्टी ऍड करून टाका, ओके, या दोन गोष्टी बिंदास ऍड करून टाका. आता बघा इथे 1, 7, 0, 3, 5, 1, आता 0 + 1, 3 + 2, 5 आणि 2 + 3 हे पण झाले 5. आता हे असं मिळाल्यानंतर हे झालं तुमचं आन्सर, ओके, दिस विल बी आन्सर, हे इव्हॅल्युएट करून घ्या, तुम्हाला तुमचा आन्सर मिळून जाईल. आता याच्यामध्ये काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, याच्यामध्ये काही गोष्टी इम्पॉर्टंट बघण्यासारख्या काय आहेत की हीच एक पद्धत आहे का ही गोष्ट करण्याची, हीच एक पद्धत आहे का, तर नक्कीच नाही, हीच एक पद्धत नाहीये. मग कुठल्या पद्धतीने आपण अजून सोडवू शकलो असतो, तर
आपण पहिल्याच लेक्चर मध्ये बघितलेलं आहे की डिटर्मिनंट काय आहे. एक व्हॅल्यूज आहे ना, डिटर्मिनंट इज नथिंग बट वन सिंगल व्हॅल्यू. मग जर ह्याची मी व्हॅल्यू वेगळी काढलो, ह्याची व्हॅल्यू वेगळी काढू शकलो, तर ह्याची व्हॅल्यू प्लस ह्याची व्हॅल्यू मला फायनल आन्सर देणारच आहे. ऑब्व्हियसली मला आन्सर भेटणार आहे, पण तरी सुद्धा मी माझ्याकडून काय ट्राय करतोय की सिम्प्लिफाय करून जर मी एकदाच इव्हॅल्युएट करून आन्सर काढू शकलो तर माझा वेळ वाचणार आहे. म्हणून मी काय केलं, समेशन साठीचा प्रयत्न केला. सो हे बेसिक आहे, ही पहिली गोष्ट आहे जी समेशनची तुम्हाला बघायला हवे. नाहीतर ऑब्व्हियसली तुम्हाला माहित आहे, इव्हॅल्युएट करा, बिंदास सोडवा, कोणी अडवायला नाही आहे तुम्हाला, ठीक आहे. सो ती लेंथी मेथड आहे, तुम्ही चूज करायचं की तुम्हाला स्मार्ट वर्क पाहिजे की हार्ड वर्क पाहिजे. पण माझं म्हणणं आहे, इफ दिस इज द सिनारिओ अँड इफ इट इज वर्किंग, गो फॉर इट. अदरवाइज ऑर इव्हॅल्युएट, इव्हॅल्युएट अँड देन ऍड. ओके, इव्हॅल्युएट अँड देन ऍड. काय दोन असतील, तीन असतील, चार असतील, इव्हॅल्युएट करा, आन्सर मिळेल पहिल्याचं. फर्स्ट आन्सर प्लस सेकंड आन्सर प्लस थर्ड आन्सर असं करत जर तुम्हाला फायनल आन्सर भेटून जाईल. ओके, इन दिस वे यू कॅन गो. हे इम्पॉर्टंट आहे, हे समजायला हवं तुम्हाला, ठीक आहे. सो ही एक पद्धत राहील बेसिक तुमची, की ऍडिशन किंवा समेशन हे नक्की काय आहे. आता याच्या पलीकडे जाऊन थोडंसं आपल्याला अजून, जसं का एफ ऑफ एक्सचा एक प्रॉब्लेम मुद्दा मी जाणून बुजून घेतला होता, तो आजच्या लेक्चरला आपल्याला उपयोग येणार, ठीक आहे. चला बघूया कसा उपयोग येणार आहे. ओके, सो होपफुली कळलं असेल की समेशन हा पार्ट आहे काय, कशा पद्धतीने वर्क होतो. आपल्याला याचं थोडंसं एक्सटेन्शन म्हणजे कालचा जो प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये कसं मी याला अप्लाय करू शकतो हे मला जास्त महत्वाचं आहे, ठीक आहे. सो आपण एकदा चेक करूया, प्रॉब्लेम्स बघितल्यानंतर मला वाटतं जास्त गोष्टी क्लिअर होत असतील तुम्हाला. सो प्रॉब्लेम बघूया, ठीक आहे. सो पहिला प्रॉब्लेम बघूया, काय क्वेश्चन काय दिलेला आहे. डेल्टा आर इज इक्वल टू आर आर स्क्वेअर सेवन, ठीक आहे, आणि 2, 0, 1, 3, -1 आणि 8. आणि ठीक आहे, याला त्याने सांगितलंय फाइंड दिस अप टू एन. ओके, फाइंड डेल्टा आर इज इक्वल टू 1, समेशन आर इज इक्वल टू 1 टू n. ओके, हे आपल्याला थोडक्यात फाइंड करायला सांगितलेलं आहे. ओके, सो दिस इज अ क्वेश्चन, हे आपल्याला दिलेलं आहे आणि त्याने आपल्याला हे फाइंड करायला सांगितलेलं आहे. आता महत्वाची गोष्ट इथे बघण्यासारखी आहे की हे जे पद्धत आहे ना, हे आर्ग्युमेंट लिहिण्याची पद्धत आहे, ठीक आहे. हे समथिंग आर्ग्युमेंट असं म्हणू शकतो आपण आर ला इथे. जसं एफ ऑफ एक्स लिहिलं आणि त्यानंतर पुढे असणाऱ्या प्रत्येक एक्स जिथे जिथे असेल आणि मी जर त्याच्या जागी 1 टाकलं तर ते प्रत्येक एक्सच्या इथे मला 1 टाकावं लागेल. हे आपण काल बघितलं होतं, बरोबर आहे. काल फंक्शन वरती एक छोटासा प्रॉब्लेम जो बघितलेला आपण, एफ ऑफ 1 आठवत असेल तर बघा, एफ ऑफ 1 इंटू एफ ऑफ 3 प्लस एफ ऑफ 1 एफ ऑफ 5 एफ ऑफ 5 एफ ऑफ 3 असं होतं. आणि मग तो एफ ऑफ 1 आणि 3 आपण बाहेर काढला होता आणि ब्रॅकेट मध्ये राहिलं होतं काहीतरी, बरोबर आहे. सो सिमिलर टाईपचं त्या तिथे मी तुम्हाला डिटर्मिनंट दोन्ही सोडवून दाखवले होते, एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू आणि 3 ची व्हॅल्यू कशी काढली होती आपण बघितलं होतं. सिमिलर इथे बघा, इथे आर साठी दिलेलं आहे. आता आर च्या ठिकाणी मला काहीतरी सबस्टिट्यूट करायचं ते म्हणजे 1 टू n, म्हणजे एवढ्या व्हॅल्यूज तो घेऊ शकतो, एवढ्या व्हॅल्यूज तो घेऊ शकतो. हा मला ह्याचं ऍडिशन किती होईल हे मला चेक करायचं, ठीक आहे. सो हे फक्त तुमच्या अंडरस्टँडिंग साठी आहे पार्ट. ओके, सो हा रब करतो. नक्की आपल्याला करायचं काय ते आता बघूया. आता बघा, ज्यावेळी मी इथे एक्सपांड करायचं म्हणे, ह्याला जेव्हा मी एक्सपांड करेन, आर इज इक्वल टू 1 टू n डेल्टा आर, ठीक आहे. व्हॅल्यूज काय होणार आहे, आर विल टेक व्हॅल्यूज फ्रॉम 1 टू n, म्हणजे असं डेल्टा आर ओके 1 प्लस डेल्टा आर 2 असं करत करत डेल्टा आर n पर्यंत जातील गोष्टी, बरोबर आहे. n पर्यंत जातील गोष्टी म्हणजे काय, आर च्या इथे एकदा 1 एकदा 2 म्हणजे एकदा 1 एकदा 2 एकदा 3 एकदा 4 असं करत करत n डिटर्मिनंट्स आहेत मला ऍड करायचे. म्हणजे एक सिनारिओ बघूया आपण दिसेल कसा, ठीक आहे. 1 टाकून बघूया, 1 हा 2 हा 0 आहे जसा, इथे 1, 1, 3, 7, -1, 8, ठीक आहे. आता ही गोष्ट झाल्यानंतर पुढचा काय येणार आहे, डिटर्मिनंट सिम्पल आहे, पुन्हा काय टाकायचं, 2 टाकून बघायचं, 2, 2, 0, 4, 1, 3, 7, -1, 8 असं करत करत मी कुठपर्यंत जाऊ शकतो, असं करत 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 फायनली जो माझा फायनल डिटर्मिनंट येणार आहे तो म्हणजे काय असणार आहे, n 2 0, त्यानंतर n² 1 3 7 -1 8. म्हणजे दिसताना मला ही गोष्ट अशी ट्रेन सारखी दिसणार आहे. आता ऑब्व्हियसली आपण दोनच लिहिले आहेत, आपण इथे मल्टिपल पण लिहू शकलो असतो, काही फरक पडणार नाही, ठीक आहे. मग आता हे असताना इथे आता सिम्पल आहे का तर बघूया. पहिली गोष्ट म्हणजे याच्यात काही सिमिलॅरिटीज आहेत का, मी ऍडिशन करू शकतो का, तर रो वाईज पहिला चेकआउट करूया. तर बघा, 1 बरोबर आहे, हे सेम आहे. म्हणजे बघा, रो 2 आणि रो 3 इथे सेम आहे, ही चांगली आपल्यासाठी गोष्ट आहे. इथे पण तसंच आहे का चेक करूया, म्हणजे nth जो डिटर्मिनंट येणार आहे त्यामध्ये पण हे सेम आहे का, आहे.
कारण इथे आर ची कुठलीही टर्म नाहीये, बरोबर आहे? इथे आर ची कुठलीही टर्म नसल्यामुळे काय झालं की मी ह्या सगळ्या गोष्टी सेम ठेवत फक्त रो वन ची ऍडिशन केली तरी माझं काम होऊन जाणार आहे. म्हणजेच काय, याला जर सिम्प्लिफाय करायचं म्हटलं तर हे 1+2 3, 1+4 5 आणि 7+7 14 अशा पद्धतीने वर झालं. आता कॉलम वाईज मगाशी ऍडिशन करून दाखवलं होतं तर रो वाईज ऍडिशन होत आहे. इथे काय होणार आहे 2 1 -1 0 3 आणि 8. आणि ऑब्व्हियसली याच्यानंतर पण असे डिटर्मिनंट असणार आहेत आणि शेवटचा आपला आहे तो n² 7 2 1 -1 0 3 8. ठीक आहे, असं झाल्यानंतर आता बघा, हे तर इथपर्यंत ठीक आहे, हे इथपर्यंत ठीक आहे की बाबा आपण दोघांचं ऍडिशन केलं, पण ह्याच्यानंतर पण एक डिटर्मिनंट, त्याच्यानंतर पण एक, असं येत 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 जाणार आहे. असे किती वेळा ऍडिशन करणार आहे, म्हणजे भले ह्या दोन गोष्टी सेम राहिल्या रो टू आणि रो थ्री, तरी पण ऍडिशनचा काही आपल्याला व्याप कमी नाही झाला, बरोबर आहे ना? मग अशा वेळी काय आहे, तुम्ही ज्यावेळी बघा, हे फार महत्वाचं आहे की आर ची टर्म फक्त इज ओनली इन वन रो ऑर कॉलम, देन वी कॅन टेक समेशन इनसाइड द डिटर्मिनंट. ठीक आहे, बघा, ज्यावेळी आर ची टर्म, म्हणजे इथे ह्याच्या विचाराने मी आर सांगतोय, त्याच्याऐवजी कुठलाही व्हेरिएबल असेल, म्हणजे एक व्हेरिएबलची जर एकच रो असेल किंवा एकच कॉलम असेल आणि बाकी सगळ्या ठिकाणी असेल कॉन्स्टंट नंबर्स, तर आपण समेशन डायरेक्टली आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल, सर जर मल्टिपल ठिकाणी आर असेल किंवा मल्टिपल ठिकाणी व्हेरिएबल असेल तर काय? तर त्याच्यासाठी पण गोष्ट आहे, तुम्हाला प्रॉपर्टीज माहिती आहेत, तुम्ही प्रॉपर्टीज वापरून बाकी ठिकाणावरचे व्हेरिएबल घालून टाका, म्हणजे तुमच्याकडे पुन्हा काही एक रो किंवा एक कॉलमच येईल, त्याच्या पलीकडे काही गोष्टी येणार नाही. ठीक आहे, हे सिम्पल आहे आणि इंटरेस्टिंग आहे, खरं सांगतो खूप इंटरेस्टिंग आहे. ही प्रॉपर्टी जेव्हा लावायला त्यावेळी मजा येणार तुम्हाला. ठीक आहे, आता बघा, मी म्हटलं समेशन आतमध्ये घेऊन जायचं आहे, आता इथपर्यंत ओके असेल तुम्हाला, मी इथे क्लिअर करून घेतो. ठीक आहे, इथे क्लिअर करून घेतो, हे नोट्स तुम्ही ऑब्व्हियसली करू शकता, ही नोट लिहून घ्यायची आहे, कंपल्सरी लिहून घ्यायची आहे तुम्ही. ओके, आता याच्यानंतर मी काय म्हटलं, समेशन मी आतमध्ये घेऊन जाऊ शकतो, समेशन जर मी आतमध्ये घेऊन जाऊ शकतो तर माझा ओरिजिनल जो डिटर्मिनंट होता, ठीक आहे, ओरिजिनल डिटर्मिनंट होता, त्याच्या आतमध्ये जर मी समेशन घेऊन जायचं म्हटलं तर असं येईल ना, समेशन आर, कारण की आर होता, दुसऱ्या ठिकाणी काय होता माझा आर स्क्वेअर होता समेशन, बरोबर आहे? आणि त्यानंतर काय होतं, 7 -1 8 आणि इथे काय होतं 2 1 0 आणि 3, बरोबर आहे? सेम होतं ना, बरोबर आहे? ठीक आहे, सो असं असताना आता मी काय केलं की समेशन आतमध्ये घेऊन गेलो. आता आतमध्ये गेल्यावर ऑब्व्हियसली समेशन कुठल्या गोष्टीला लावलेला आहे मी, सॉरी इथे म्हणा, हा रो वन ला समेशन लावलेलं, कारण की रो वन मध्ये फक्त माझ्या सगळ्या टर्म्स आहेत ना. आता लावताना एक गोष्ट लक्षात घ्या, पूर्ण गोष्टी, पूर्ण रो ला किंवा पूर्ण कॉलम ला समेशन द्यावं लागेल. आता तुम्ही म्हणा, सर समेशन 7 देऊन काय येणार आहे, तर ऑब्व्हियसली तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे, हे आपण बघितलेलं आहे, कॉन्स्टंट के इंटू एन ही गोष्ट आपण बघितलेली आहे की नंबर सोबत एखादा फक्त कॉन्स्टंट येतो. आता एन पर्यंत आहे तर एन येईल, के पर्यंत आहे तर के येईल, हे सिक्वेन्स सिरीजचे बेसिक तुम्हाला आले पाहिजे. ठीक आहे, आता ऑब्व्हियसली इथपर्यंत आल्यानंतर हे समेशन एन आणि एन स्क्वेअरचा फॉर्म्युला मला वाटते सिक्वेन्स सिरीज मध्ये तुम्हाला माहिती आहे. हा फॉर्म्युला जर माहिती असेल तर काय होणार आहे, बघा इथून आन्सर काय होणार आहे, समेशन आर एन इंटू एन प्लस 1/2, बरोबर आहे? एन इंटू एन प्लस 1/2, आता मुद्दाहून एन लिहिलंय, तुम्ही आर लिहू शकता. ठीक आहे, पण आपलं समेशन कुठे होतं, 1 to n होतं, बरोबर आहे? असं होतं ना, समेशन आर इज इक्वल टू 1 to n असं दिलेलं, डेल्टा आर. ठीक आहे, असं होतं. सो 1 to n काय झालं, एन इंटू एन प्लस 1/2, याचं काय होणार आहे, एन एन प्लस 1 2n+1 डिवायडेड बाय 6, बघा आठवत असेल तर, आणि इथे 7n. ठीक आहे, याचं काय होणार आहे, 7n, बाकी आहे तसं राहणारच आहे, 2 1 -1 0 3 आणि 8. ठीक आहे, आता बघा हे जे काय आलेलं आहे हे तुमचं फायनल आन्सर आहे. ठीक आहे, हे तुमचं फायनल आन्सर आहे. आता इथे तुम्हाला जर एन च्या ठिकाणी फायनाईट व्हॅल्यू टाकली असती मी, फॉर एक्झाम्पल देणार आहे, ते होमवर्क म्हणून तुम्हालाच देणार आहे, पण पहिली गोष्ट समजून घ्या की काय केलं आपण, पहिली स्टेप काय बघितली, तर बघा दिलेलं आपल्याला ओरिजिनल डिटर्मिनंट मध्ये आर फक्त रो वन मध्ये अवेलेबल होता, बाकी सगळ्या ठिकाणी काय होतं त्याची काय इथं गरज नव्हती. मग आपण काय केलं, नॉर्मली आपला जी एक पहिली संकल्पना डिटर्मिनंट बद्दल, किंवा बघा रो दोन सेम असतील किंवा कॉलम दोन सेम असतील तर तिसरा ऍड करून टाका. ठीक आहे, सो मी ते केलं, बघा
हे मला डिफरंट दिसले, ओके हे सेम होते, हे सेम होते, यस गुड. शेवटपर्यंत सेम राहिले म्हणजे काय आहे की मी किती पण ऍडिशन करत गेलो तरी सुद्धा हे शेवटचे दोन पार्ट आहेत ना हे काय बदलणारे नव्हते, अजिबात बदलणार नव्हते. हे शेवटपर्यंत माझ्या आन्सर मध्ये पण राहणार होते हे मला इथेच क्लिअर झालं पाहिजे होतं, जे की मला तिथे दिसतंय. म्हणजे बदलणारा पार्ट कुठला होता तर रो वन. ठीक आहे, ओनली रो वन वॉज गोइंग टू चेंज. मग तो चेंज आपण असं किती ऍडिशन करणार, आता दोघांचं इथे झालं अजून इथे असतील असे किती डिटर्मिनंट ऍड करत जाणार, बरोबर ना. पण तुम्ही करताय काय, तुम्ही इव्हेंच्युअली काय करताय, समेशनच करताय ना. मग मी काय केलं, ज्यावेळी एक कंडिशन लिहून दिली की ओवर रो मध्ये किंवा कॉलम मध्ये एकाच कुठेतरी व्हेरिएबल जर प्रेझेंट असेल, समेशन डायरेक्ट आतमध्ये घेऊन जायचं, घेऊन गेलो रो वन मध्ये, घेऊन गेलो समेशन, समेशन आर, समेशन आर स्क्वेअर, समेशन सेव्हन. ठीक आहे, याचा फॉर्म्युला हा, याचा फॉर्म्युला हा, आणि ह्याचा सेव्हन एन. सो दिस विल बी युअर फायनल आन्सर. सो काय वेगळं असं नाही आहे, हा ऑब्व्हियसली एक चेंज म्हणून थोडस आहे, नाही असं नाही, पण अगदी असं भरमसाठ काहीतरी वेगळं असं काही नाही आहे. तुम्ही इझिली या गोष्टी क्लिअर आउट करून घेऊ शकता. ठीक आहे, सो आता तुमचा टास्क काय आहे, दिलेला आत्ता जो प्रॉब्लेम होता की आर इज इक्वल टू वन टू एन, तो अप टू 25 असं मी लिहिणार, आणि सॉरी समेशन समेशन आर इज इक्वल टू वन टू एन च्या ऐवजी हा आपण प्रॉब्लेम लिहून घ्यायचा की डेल्टा आर. या सेम ह्याच्यासाठी हा जो प्रॉब्लेम आहे हा तुम्ही सोडवायचा आहे, आर आर स्क्वेअर सेव्हन टू वन मायनस वन झिरो थ्री आणि एट. सो दिस विल बी युअर होमवर्क फॉर दिस सेम क्वेश्चन, जस्ट आय हॅव चेंज द व्हॅल्यू फ्रॉम 1 to 25. मी फायनाईट व्हॅल्यू दिले, ऑब्व्हियसली इथे आता फक्त तुम्हाला व्हॅल्यू टाकायची 25 ची, तेवढं मला वाटतं क्लिक झालं असेल तुम्हाला. ठीक आहे, आपण बघणार आहे याच्यावरती प्रॉब्लेम, पण तरी सुद्धा हा तुम्हाला एक होमवर्क म्हणून दिलेला आहे. ठीक आहे, चला आता असा प्रॉब्लेम बघूया ज्यामध्ये सगळ्या ठिकाणी कुठे ना कुठे आर आहे, मग आपल्याला त्याला कसं घालवता येईल, तर प्रॉपर्टी, बरोबर आहे. चला प्रयत्न करूया. प्रॉपर्टीज खूप इम्पॉर्टंट आहेत, लक्षात घ्या. मी म्हणून म्हटलं या लेक्चरच्या स्टार्टिंगला सुद्धा की जेवढं प्रॉपर्टीज पर्यंत झालेलं आहे पेपरसाठी ते मोर देन इनफ आहे, लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा फार काही वेगळं येत नाही आणि विचारलं पण जाणार नाही. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन, जिथे आर सगळ्या रोज किंवा कॉलम मध्ये आहे बघूया. फाईन, त्याने दिले समेशन आर इज इक्वल टू 1 to 20. ठीक आहे, 1 to 20 इफ डेल्टा आर इज इक्वल टू आर प्लस वन थ्री आणि आर आणि काय आहे 2r² + 3. ओके, 2r² + 3 फाय 2r, त्याच्यानंतर 7r 7 आणि 7r + 3. ठीक आहे, हा पण सोपा आहे खरं, कारण इथे बरेचसे व्हेरिएबल रिपीट झाले. ठीक आहे, आता बघा जसं मी म्हटलं होतं बाकी या क्वेश्चन मध्ये अजून इन्फॉर्मेशन ठीक आहे काहीच नाही. ठीक आहे, महत्वाचं म्हणजे क्वेश्चन ऑब्व्हियसली फाइंड दिस, फाइंड डेल्टा आर, बरोबर डेल्टा आर. ओके, फाइंड डेल्टा आर इफ दिस अँड दिस इज गिवन. आता इथे बघा, इथे मला आर पहिल्या कॉलम मध्ये पण दिसतोय, तिसऱ्या कॉलम मध्ये पण दिसतोय, म्हणजे दोन दोन कॉलम झाले. रो मध्ये तर प्रत्येक रो मध्ये दिसतोय मला, रो वन मध्ये पण दिसतोय, रो टू मध्ये पण दिसतोय आणि रो थ्री मध्ये पण दिसतोय, म्हणजे प्रत्येक रो मध्ये इथे मला व्हेरिएबल दिसतोय, म्हणजे मी माझं समेशन डायरेक्टली आत घेऊन जाऊ शकत नाही, बरोबर आहे. आता हे समेशन ऑफ डेल्टा आर म्हणजे हा जेव्हा मी लिहिणार तेव्हा समेशन ह्याला पण ह्याला पण ह्याला पण ह्याला पण ह्याला पण ह्याला पण असं नाही करतात, एकतर एक रो किंवा एका कॉलमला द्यायचं आहे. ठीक आहे, एका वेळ. सो इथे मी घेऊन जाऊ शकत नाही, पण एक छोटीशी गोष्ट जी महत्वाची आहे की इथे बघा की याची जी पॉवर आहे सेम आहे बघा. ओके, 2r² इट शुड बी 2r². ओके, सो 2r² 2r² 7r 7r आर आर, बरोबर आहे. म्हणजेच मी जर असं एक ऑपरेशन केलं C1 tends to C1 - C3. ठीक आहे, आपण याला बदलूनच टाकलं C1 tends to C1 - C3, तर काय बदल होतोय तो पहिला बघूया. डेल्टा आर इज इक्वल टू, आता हे तर आहे तसं येणार 3 5 7 आर 2r² 7r + 3, हे तर बदलणार नाहीये, बरोबर आहे. आता इथे काय बदलेल बघा, दिस मायनस दिस म्हणजे आर आर निघून गेला. ओके, 1 इथे पण गेला आणि इथे पण गेला. ठीक आहे, सो इथे -3 राहिलं. ठीक आहे, इथे -3 राहिलं. सो आता इथे बघितल्यानंतर हा जो डिटर्मिनंट मला इथे मिळालेला आहे, एक गोष्ट ऑब्झर्व करण्यासाठी, इथे एकाच कॉलम मध्ये मला दिसत आहेत आर, इकडे काही रो मध्ये मला दिसत नाही आहेत,
म्हणजे मी डायरेक्टली समेशन साईन जे काय आहे ते आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. डायरेक्टली कॉलम वाईज समेशन मी लावलं तर बेटर आहे ना भाई, की समेशन इथे मी लावून टाकलं तर होतंय, कारण हे दोन गोष्टी शेवटपर्यंत माझ्या आहेत तशा सेमच राहणार आहेत, त्याच्यामध्ये काय बदल तर होणार नाहीये. ते आपल्याला मागच्याच प्रॉब्लेम मध्ये क्लिअर झालेलं आहे. म्हणजे हा पार्ट शेवटच्या आन्सर मध्ये पण कुठेतरी असेल, फक्त आणि फक्त मला आता इथे फॉर्म्युला लावायचा आहे. म्हणजे काय, इथे मी जेव्हा लिहिणार समेशन आर इज इक्वल टू 1 to 20 डेल्टा आर, मी असं लिहू शकतो 1 3 - 3 3 5 7 समेशन 1 r = 1 to 20 r समेशन r इज इक्वल टू 1 to 20 2 r² आणि समेशन r इज इक्वल टू 1 to 20 7 r + 3. आता कसं पहिला प्रॉब्लेम म्हणून एवढं सगळं समेशन वगैरे लिहिताना तर खिचडी वाटते इथे सगळे, पण नुसतं समेशन लिहिलं तरी काय फरक पडणार नाहीये तुम्हाला, ठीक आहे. सो आता इथे हे झाल्यानंतर अजून एक स्टेप, आपण छोटस सिम्प्लिफिकेशन आपल्याला फॉर्म्युला लावण्याआधी, 3 5 7 आर तर आहे, राहू द्या तसंच, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. हा 2 कॉमन घेऊया म्हणजे आर स्क्वेअर झाला, आणि हा आपण काय करूया इथून 3 आहे तसा आपल्याला तो 3 शेवटपर्यंत राहू द्या, त्याचा काही आपल्याला इथे इश्यू होणार नाहीये. या दोघांना पण समेशन इंडिव्हिज्युअली लावून टाकूया, ठीक आहे. समेशन इथे इंडिव्हिज्युअली लावूया म्हणजे 7 समेशन आर प्लस समेशन 3 अशा पद्धतीने हे वर्क होणार आहे, ठीक आहे. सो याला मी ज्यावेळी इथे आन्सर म्हणून रिप्रेझेंट करेन तेव्हा 1 आणि 3 हे तर राहिलं. आता समेशन आर म्हणजे काय, ऑब्व्हियसली माझं n (n+1)/2, ठीक आहे. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे काय, की आर स्क्वेअर, आर स्क्वेअरचं तुमचं काय येणार आहे, ओके समेशन, हा बरोबर आहे, 1 म्हणजे हे 3 5 n (n+1)/2n+1)/6, ठीक आहे. आणि 2 आहे, त्याला 2 आहे इथे म्हणून 2 लिहिला, आणि -3 7 इथे 7 समेशन ऑफ आर 7 n(n+1)/2 आणि इथे काय होणार आहे +3n, तुमच्याकडे होणार इथे +3n राहणार आहे, ठीक आहे. आता हे झालं सगळं थेरॉटिकली लिहिणं, म्हणजे थेरॉटिकली इन द सेन्स काय, की कसं दिसणार आहे स्वरूप काय असेल माझ्या प्रॉब्लेमचं, किंवा हे नक्की सगळं लिहिल्यानंतर मी इथून डायरेक्टली आन्सरकडे पण जाऊ शकलो असतो. दोन स्टेपमध्ये जायला काय कठीण नाहीये, पण ते तुम्हाला वर्क कसं होतं ना हे कळणार नाही, म्हणून मुद्दा म्हणूनच काय केलंय, हे वर्किंग दाखवलंय, किंवा हे कसं वर्क होतात गोष्टी काय आहे नक्की याच्यात, हे वर्किंग दाखवण्यासाठी मी हे तुम्हाला एक्सप्लेन करतोय, ठीक आहे. आता मला ऑब्व्हियसली माहिती आहे की बाबा एनची व्हॅल्यू म्हणजे 20 आहे, सो त्या हिशोबाने मी सुरू करणार 1 3 20 × 21/2 3 5 2 × 20 × 21 × 41/6 बरोबर आहे, ओके -3 7 7 × 20 × इथे 1 आहे 21/2 + 3 × 20 एकदम छोटस असं काहीतरी दिसतंय बघा, बरोबर आहे. ते तुमचं काम आहे, त्याच्यापुढे मी काही सोडवत नाही बसणार आहे, कॅल्क्युलेशनचा निव्वळ पार्ट आहे. आता याचा आन्सर ठीक आहे तुम्ही काढा आणि मला पाठवा, मी काय सांगत नाही, तुम्ही बरोबर त्या आन्सर प्रमाणे सगळं प्रॉब्लेम तो मॉडिफाय करा आणि मला आन्सर सांगाल तुम्ही, ठीक आहे. सो याचा आन्सर म्हणजे काय, इव्हेंच्युअली तुम्ही इथून काय करू शकता की हे पहिला सिम्प्लिफाय करून घ्या, इथे नंबर्स येतील काय ना येतील आणि त्याच्यानंतर इव्हॅल्युएट करा आणि मला आन्सर पाहिजे याचा, ठीक आहे. म्हणजेच बघा की प्रॉब्लेम दिसताना पहिला मला असा दिसला की ज्यामध्ये आर ची बाबा टर्म जवळजवळ सगळ्या ठिकाणीच आहे. आता असं पण होऊ शकतो की डायगोनली आर प्रेझेंट आहे, आता प्रत्येक ठिकाणी आर असेल असं पण नाही, वारंवार मी हे सांगतोय इट कॅन बी एनी व्हेरिएबल, पण सध्या आपण आर सोबत डील करतोय म्हणून आपण बोलतोय, ठीक आहे. सो इथे दोन ठिकाणी होता, दोन कॉलम मध्ये, बरोबर आहे. मी बघितलं सेम पॉवर आहे, सेम आहेत, मायनस केल्यानंतर मला कुठे ना कुठे तरी कॉन्स्टंट मिळतील, कॉन्स्टंट मिळाल्यानंतर ऑब्व्हियसली मला माझा फॉर्म्युला लावता आला, ठीक आहे. पण बेसिक तुम्हाला खरं सांगू, सिक्वेन्स अँड सिरीज तुम्हाला इथे थोडं थोडं बेसिक तर नक्की माहिती पाहिजे की बाबा एनचं काय आहे, एन स्क्वेअर काय, एन क्यूब काय आहे, बाबा n^4 आलं तर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना थोड्या थोड्या माहिती पाहिजे, नाहीतर मग कसं होणार, मग मिस्टेक झाली तर मग त्या क्षुल्लक्ष फॉर्म्युल्याच्या मिस्टेकसाठी तुम्ही सगळे मार्क तुमचे घालवायचे नाही, ठीक आहे. सो एक्सपेक्टेड आन्सर हे मला तुमच्याकडून पाहिजे. मला माहिती आहे बरीचशी मुलं हे रात्रीच पाठवतात, अपलोड झालं लेक्चर 6-7 वाजता रात्रीच लेक्चर बघून झालेलं असतं, रात्री 10-11 वाजता भरपूर मुलांच्या मला त्या दुसऱ्या दिवशी जे मुलं बघतात ते रात्री लेक्चर अपलोडेड असतं त्याचे सगळे व्हिडिओ बघून मोकळे झालेले असतात, ते थांबतच नाही दुसऱ्या दिवसासाठी त्याचे सोल्युशन पाठवून देतात मला सतत भरपूर मुलं, आणि आधी 1-2 होते आता खूप मुलं पाठवतात. सो तुमची इच्छा, तुम्ही कधी बघा, पण लेक्चर पूर्ण बघता हे आनंद आहे.
सो याचा आंसर ऑब्व्हियसली पाहिजे मला. ठीक आहे, चलो एकदा बघून घ्या, पुढचा प्रॉब्लेम बघूया. ओके, सो होपफुली आन्सर भेटेल, आजच्या आजच भेटेल असं अपेक्षित आहे. आणि ते चांगलं आहे, एक्साइटमेंट असते तुमची शिकण्यासाठी. याच्यानंतरचं तर लेक्चर टॉपिक पण भारी असणार आहे, वेक्टर्स एकदम मस्त आहे, एन्जॉय करा. सिम्पल आहे तो सुद्धा, एवढं ते टफ नाही आहे. बट चल सध्या आपण डिटर्मिनंट्स वरती फोकस जास्त करूया. ओके चला अजून एक प्रॉब्लेम बघूया, काय दिले बघूया. डेल्टा आर ओके इज इक्वल टू आर टू थ्री वन आर झिरो टू मायनस वन आणि आर प्लस वन. देन फाइंड ओके फाइंड समेशन आर इज इक्वल टू वन टू फिफ्टी डेल्टा. सिंपल आहे, आपण सिंपल आहे. ठीक आहे, आता इथे थोडंसं बघा, हा प्रॉब्लेम थोडासा इंटरेस्टिंग आहे. आता इंटरेस्टिंग इन द सेन्स काय आहे की इथे मी मगाशीच म्हटलं बघा, डायगोनल मध्ये पण आर नुसते असू शकतात किंवा व्हेरिएबल कॅन बी इन डायगोनल एज वेल. फक्त आहे इकडे बिंदास आहे, बाकी सगळ्या गोष्टी कॉन्स्टंट आहेत. अशा वेळी काय करायचं, नको तिकडे प्रॉपर्टी लावून ना सगळ्या ठिकाणी आर आपल्या म्हणतात ना चुकीमुळे आला तर तो प्रॉब्लेम खूप डिफिकल्ट होऊ शकतो. सो बेस्ट वे काय, इन सच केसेस इव्हॅल्युएट. ओके इव्हॅल्युएट म्हणजे काय, एक्सपांड करा आणि मग तुम्ही काय असेल नसेल ते तुमचं समेशन लावा. ठीक आहे, तसं पण चालणार आहे, बरोबर आहे. आता एक्सपांड करताना मी काय करेन, विथ रिस्पेक्ट टू रो थ्री करेन, कारण काय एक झिरो इथे प्रेझेंट आहे, मला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, सो मी असं लिहितो डेल्टाला थ्री इंटू काय येणार आहे बघा, मायनस वन मायनस टू आर. ठीक आहे, हा झिरो आहे, याला काय फरक नाही पडेल, आतमध्ये काय येतं याचं काही फरक नाही पडणार आहे. प्लस आर प्लस वन राहिलं. ठीक आहे, आणि हे काय झालं, आर स्क्वेअर मायनस टू. ठीक आहे, ओके सो हे करून घेऊया सिम्प्लिफाय. हे कळणार आहे मायनस थ्री मायनस सिक्स आर. ओके हे झिरो झालं. प्लस आता इथे आपण करूया आर क्यूब मायनस टू आर प्लस आर स्क्वेअर मायनस टू. जरा याला मेकअप करून घेऊया, आर क्यूब एकत्र येणे, स्क्वेअरच्या कुठल्या टर्म्स आहेत नाही आहेत, चलो आर स्क्वेअर एकटाच राहिला, बरोबर आहे. त्यानंतर हे किती आहे, मायनस एट आर. ठीक आहे, याला पण राहू द्या आहे तसा, मायनस टू मायनस वाय. ओके आता इथे बघितल्यानंतर, आता बघा इथे, हा ठीक आहे, आता इथून तुम्ही तुमचं समेशन लावू शकता. आता मी काय म्हटलं होतं, इव्हॅल्युएट करा आणि तुम्ही समेशन लावा. आता हे माझं डेल्टा आर झालं ना, अजून मी थोडी ना समेशन वगैरे लावायला काही सुरुवात केली, अजिबात नाही लावायला सुरुवात केली. मी अजून सुद्धा काय आहे, मी अजून सुद्धा डेल्टा आर एच फाइंड केलेलं आहे, फक्त इव्हॅल्युएटेड सिम्प्लिफाइड फॉर्म मध्ये केलाय. आता मी काय करतो, समेशन लावतो. समेशन आर इज इक्वल टू वन टू फिफ्टी डेल्टा आर, म्हणजेच काय, समेशन आर क्यूब. आता हे सगळं वन टू फिफ्टी खिचडी नाही लिहिता, प्रत्येकाला ते वन टू फिफ्टी आहे. ठीक आहे, समेशन आर स्क्वेअर मायनस एट बाहेर घेतलं डायरेक्टली आणि हे समेशन फाय. ते कॉन्स्टंटला समेशन लावायला विसरू नका, कधीतरी राहतं, चुकून राहतं, तुमच्याकडून आहे, टीचर्स कडून पण राहू शकतं. कारण ती कॉमन मिस्टेक आहे जी मुलं पण करतात, की बाबा समेशन कॉन्स्टंटचं विसरून जातात, त्यांना असं वाटतं समेशन फक्त व्हेरिएबलला लावायचं आहे. ठीक आहे, सो याचं काय आहे, एन इन टू एन प्लस वन बाय टूचं होल स्क्वेअर. ठीक आहे, प्लस एन इन टू एन प्लस वन टू एन प्लस वन अपॉन सिक्स मायनस एट एन इन टू एन प्लस वन अपॉन टू मायनस फाय. हे सोपं आहे, मायनस फाय. ठीक आहे, आता हे मिळालेलं आहे, व्हॅल्यूज टाका. एन किती आपला लास्ट क्लास 50 आहे. ठीक आहे, सो 50 इंटू 51 अपॉन टू याचा होल स्क्वेअर प्लस 50 इंटू 51 इंटू किती झालं 101 अपॉन सिक्स. ठीक आहे, हा 8 इंटू 50 इंटू 51 अपॉन टू आणि मायनस फाय इंटू 50. हे सॉल्व्ह केल्यानंतर आन्सर येणार आणि हे तुम्ही करणार. मला यू आर व्हेरी मच एक्सायटेड टू सॉल्व्ह सच थिंग्स, सो आय नो यू विल सॉल्व्ह दिस. ओके जरा हाती करा, जसे हातात मोबाईल आहे लेक्चर बघण्यासाठी म्हणून पटकन कॅल्क्युलेटर काढूया आणि सरांना पाठवूया तर मजा नाही आहे. याचं कॅल्क्युलेशन हाती करा, म्हणजे थोडंसं विचार करा, हा क्वेश्चन एक्झाममध्ये आला तुमच्या तर तुम्हाला हे ऑब्व्हियसली तुमचा हातीच सोडवायला लागणार, कोणी तिथे कॅल्क्युलेटर देणार नाही आहे तुम्हाला. ठीक आहे, सो याच्याच हे काय आन्सर येणार आहे, हे तुमचं फायनल आन्सर आहे. म्हणजे बघा की प्रत्येक प्रॉब्लेम, तिन्ही प्रॉब्लेम आपण बघितले, तिन्ही टाईप आपण कव्हर केले याच्यामध्ये. आता तिन्ही टाईप म्हणजे कुठला, पहिला टाईप जो होता त्यामध्ये फक्त एका रो किंवा एका कॉलम मध्ये कुठेतरी अवेलेबिलिटी होती, बरोबर आहे. मग आपण काय केलं की त्या रो किंवा त्या कॉलमला फक्त डायरेक्टली समेशन आपल्याला टाकलं आणि बाकीचे दोन रो किंवा दोन कॉलम आपण सिमिलर ठेवून पुढे गेलो. ठीक आहे, हा पहिला टाईप झाला. दुसऱ्या टाईपमध्ये आपण काय बघितलं की आर मल्टिपल ठिकाणी आहे, म्हणजे कधी रोज मध्ये आहे, कुठे कॉलम मध्ये आहे, असं मल्टिपल ठिकाणी आहे. सो आपण काय केलं की प्रॉपर्टी युज केली, प्रॉपर्टी युज करून काय केलं, आपण रिड्यूस केले नंबर ऑफ व्हेरिएबल्स
नंबर ऑफ रोज किंवा कॉलम ज्याच्यामध्ये व्हेरिएबल आहे ते रिड्यूस केले, म्हणजेच काय तीन होते तिथे, दोन केले दोघांचं, एक केला आपल्याला फायदा झाला. मग पुन्हा पहिल्या टाईपवरती गेलो की बाबा एकच रो किंवा कॉलम मध्ये व्हेरिएबल आहे, लावून टाका समेशन बिंदास. तिसरा टाईप म्हणजे जिथे असं डायगोनली कुठेतरी व्हेरिएबल बघायला मिळतात. आता बघा तुम्ही जर इथे रो किंवा कॉलम ऑपरेशन करायला गेलात ना, तर सगळ्या रो आणि कॉलम मध्ये आर येऊन जाईल, म्हणजे कुठे तीन ठिकाणी दिसतोय जर माणसाचं वाटतोय प्रॉब्लेम, तो एकदम असं एकदम भयंकर स्वरूप घेऊ शकतो. ठीक आहे, सो तसं काही मस्ती करायची नाही, अजिबात नाही. इथे शांतपणे असं काही दिसलं सरळ इव्हॅल्युएट करायचं आणि मग समेशन लावायचं. ठीक आहे, आता ही गोष्ट कळल्याच झिरो आहे म्हणून मी इथे लिहिलं नाही, काय जे काय येईल ते झिरो असणार आहे म्हणून, नाहीतर मला सर इथे काय लिहायचंय तिथं पण क्वेश्चन मार्क करून अगदी एडिटिंग करून पाठवतात स्क्रीनशॉटनी, सर दिस माहिती आहे पण समजून घ्या. ठीक आहे, थोडं लॉजिक वगैरे असं आपल्याला असलं पाहिजे, थोडंसं एवढं शिकतोय आपण. ठीक आहे, सो इव्हॅल्युएट केलं, समेशन लावलं, ऑब्व्हियसली सॉल्विंग इज युअर पार्ट, एन्जॉय. ठीक आहे, सो दिस वॉज ऑल अबाउट समेशन ऑफ डिटर्मिनंट्स. आता याच्यानंतरचा पार्ट आहे तो पण इंटरेस्टिंग आहे, तो एक डिफरन्सिएशन आहे. ठीक आहे, डिफरन्सिएशनचा पार्ट, डिफरन्सिएशन आहे, इंटिग्रेशन आहे, मजेशीर पार्ट आहे, घेऊया एक एक आपण. ठीक आहे, चलो. ओके, सो नेक्स्ट पार्ट इज डिफरन्सिएशन. आता डिफरन्सिएशन पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी ऐकलेला असणारा वर्ड आहे असं मला अपेक्षा, डिफरन्सिएशन, इंटिग्रेशन या गोष्टी ऐकलेल्या असल्या. आपण कॅल्क्युलस म्हणजे डीप डाऊन जाऊन शिकायच्या आहेत, पण तरी सुद्धा मला वाटतं फिजिक्समध्ये बेसिक मॅथमॅटिक्समध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्या कव्हर केलेल्या असणार आहेत. ठीक आहे, सो इंटिग्रेशन मला माहिती नाही, मला डेरिवेशन माहिती नाही, सर मी हे कसं शिकू असं असेल तर एवढं काही फार तुम्हाला कॉम्प्लेक्स नॉलेज नको आहे, कॉम्प्लेक्स नॉलेज नको आहे, इंटिग्रेशन किंवा डीप नॉलेज नको आहे, इंटिग्रेशन किंवा डेरिव्हेटिव्ह बेसिक बेसिक नॉलेज पाहिजे, बाकी काही नको आहे. ठीक आहे, सो नाहीतर मग बरेच मुलं कम्प्लेंट करतात सर आम्हाला हे येतच नाही, आम्हाला डिफरन्सिएशन फक्त एक्स स्क्वेअरचं माहिती आहे, एक्सचंच माहिती आहे, इंटिग्रेशन पण आम्हाला एक्स आणि एक्स स्क्वेअरचं माहिती आहे, असं काही टेन्शन घेऊ नका. हे सगळं बेसिक असणार आहे, 1, 2, 3, 4 एक्स स्क्वेअर एक्स क्यूब पर्यंतच असणार आहे, आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल तर आपल्याला परीक्षेची वाट बघायची ना, तोपर्यंत आपलं डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन सगळं कव्हर होऊन जाणार. ठीक आहे, सो पहिली गोष्ट काय करायचं आहे हे पहिला बघणे. ठीक आहे, सो कुठलाही तुम्ही आता एवढ्या वेळ आपण डेल्टा आर बघतोय, डेल्टा आरच घ्या, काय फरक पडत नाही. ओके, आता इथे मी काय लिहितो, एच वन एक्स, एच टू एक्स, एच थ्री एक्स. ठीक आहे, इथे जी वन एक्स, जी टू एक्स आणि जी थ्री एक्स, आणि इथे इथे काय लिहूया आपण, घ्या काही घ्या, आय वन एक्स, आय टू एक्स, आय थ्री एक्स. ठीक आहे, काही आहे, काय फरक पडत नाही. आता काय आहे की इथे मी एक्स लिहिण्याचा, सॉरी इथे आपल्याला आर नाही, एक्सच घ्यावा लागेल, सॉरी. सो इथे एक्स लिहिण्याचं काय आहे की ऑब्व्हियसली आपण अशा टाईपचा प्रॉब्लेम बघितलेला आहे की ज्यावेळी एक आर्ग्युमेंट डिफाईन केलेला असेल आपण काय करतो, तिथे जर बदल केला तर इथे सगळ्या ठिकाणी आपल्याला बदल करावे लागतात, बरोबर आहे. मग हेच ना आपल्याला हेच गोष्ट थोडस इथे बघून आपल्याला कळलं पाहिजे की हर एक टर्म मध्ये एक्सचा काहीतरी इथे व्हॅल्यू आहे हे कळलं पाहिजे. आर डिटर्मिनंट बघितल्यानंतर इथे कुठेही काही अजून कॉन्स्टंट नाहीये, प्रत्येक गोष्ट कुठली तरी एक्स ची टर्म आहे, मग तो एक्सचं कुठलंही फंक्शन असेल, एक्स स्क्वेअर असेल, क्यूब असेल, रूट असेल, काही असेल, पण इथे प्रत्येक ठिकाणी एक्स हा विषय आहे म्हणजे आहे. मग डिफरन्सिएशन ज्यावेळी करणार आहे तर कॉन्स्टंटचं ऑब्व्हियसली डिफरन्सिएशन झिरो येणार ही मला गोष्ट माहिती आहे, त्याचा फायदा मला नंतर होईल नाही असं नाही, पण पहिल्यांदा आपण असं समजूया की अख्ख्या डिटर्मिनंट मध्ये हर एक जागेवरती एक्स आहे किंवा कुठलाही व्हेरिएबल आहे जो इथे आहे तो इथे व्हेरिएबल ऑब्व्हियसली असणार, मग एक्स असो, आर असो, पी असो, क्यू असो, काही असो, सो तो प्रेझेंट आहे. आणि मला सांगितलेलं आहे फाइंड डेल्टा डॅश ऑफ एक्स, हे फाइंड करायला सांगितलं. काय करणार मी, थोडीशी प्रोसिजर लेंथी आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघ की सगळ्यात पहिला आपण फर्स्ट रो डिफरन्शिएट करणार. ठीक आहे, फर्स्ट रो डिफरन्शिएट करणार, तरी जास्तच मोठं झालं, तर छोट करूया, आपल्याला बरंच लिहायचं. ओके, सो फर्स्ट रो डिफरन्सिएशन झाल्यानंतर मग तुम्ही म्हणाल सर पटकन हे पण सगळी डिफरन्शिएट करून टाका, एकदम इझी, बरं पडेल ना, जी वन डॅश, जी टू डॅश अँड जी थ्री डॅश, आय वन, आय टू, आय थ्री डॅश करून टाका लगेच ना, अजिबात नाही. काय लक्षात ठेवा,
डिफरन्सिएशन तुम्ही रो आणि कॉलम वाईज दोन्ही ठिकाणी कॅरी करू शकता. आता हे सुद्धा डिफरन्शिएट करू शकला असता असा काही प्रॉब्लेम नव्हता, पण रो वाईज दाखवतोय, कॉलम वाईज ऑब्व्हियसली ते लागू होणार आहे, ऍप्लिकेबल असणार आहे. तर एक रोला एका वेळी डिफरन्सिएशन करू शकतो, बाकीच्या दोन रोज किंवा दोन कॉलमला अजिबात हात लावायचा नाही. ठीक आहे, म्हणजे काय, ज्यावेळी मी रो वन ला डिफरन्शिएट करून घेतलं, मी जी वन ऑफ एक्स, जी टू ऑफ एक्स आणि जी थ्री ऑफ एक्स ला हातच नाही लावला, अजिबात नाही. का म्हणून लावायचा, मला नियमच माहिती ना, लावायचंच नाही, मस्तीच नाही करायची आपण. त्यांना ठेवलं आहे तसं ठेवलं, मग त्यांचं काय आहे, त्यांच्यासाठी पण सोय आहे. आता काय करायचं, आता रो टू ला आपण डिफरेन्शिएट करायचा आणि रो वन ओरिजिनल ठेवायचा, ना की ह्याची व्हॅल्यू. बरेच जण मुलं काय करतात, ह्याच्या पुढे लिहितात ना, ह्याच्या व्हॅल्यूज लिहून ठेवतात. अरे असं नाही चालत, ओरिजिनल तुम्ही हे एक लिहून झालं की विसरायचं, हे लिहिलंय, ओरिजिनल कडे बघायचं की बाबा रे रो वनचं काम संपलेलं आहे, आता रो टू ला डिफरेन्शिएट करून घेतो. आता रो टू ला डिफरेन्शिएट करताना रो वन आणि रो थ्री आहे तसं लिहून ठेवायचा. सो एच वन एक्स, एच टू एक्स आणि एच थ्री एक्स आहे तसा, आय वन एक्स, आय टू एक्स आणि आय थ्री एक्स आहे तसा, नो टेन्शन ऍट ऑल. मस्तपैकी जी वन ला डिफरन्शिएट करून घ्या, जी वन डॅश एक्स, जी टू डॅश एक्स आणि जी थ्री डॅश एक्स. ओके झालं, एक रो एका वेळी, एक रो एका वेळी, पण अजून तो विचार आय पण आहे. ठीक आहे, सो एच वन एक्स, एच टू एक्स, एच थ्री एक्स, ठीक आहे, एक्समेन झालंय सगळं, जी टू एक्स, जी थ्री एक्स. ठीक आहे, आता आय वन डॅश एक्स, आय टू डॅश एक्स आणि आय थ्री डॅश एक्स. ठीक आहे, आता हे झालं माझं आन्सर, हे सगळं सॉल्व्ह करेन ना आणि माझं काय आन्सर येईल ते माझं डेल्टा डॅश एक्सचा आन्सर. ठीक आहे, आता तुम्ही म्हणा सर एवढं लेंथी, पर्याय नाही, पर्याय नाही, लेंथी तर लेंथी, आपल्याला ऑप्शन नाही आहे कुठलाही. ठीक आहे, सो ही बेसिक स्टेप करणं, बेसिक स्टेप म्हणजे हे करणं फार गरजेचं आहे की ज्यावेळी बाबा मी एका डिटर्मिनंटला डिफरन्शिएट करतोय, मी डिफरन्सिएशन एकतर एका रोवर कॅरी करेन किंवा कॉलमवर कॅरी करेन आणि बाकी त्याच्या वेळी ते डिफरन्शिएट करताना बाकीच्या गोष्टी मी आहे तशा ठेवणार आहे. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी आहे तशा ठेवणार आहे, ना की त्यांना पण एकत्र डिफरन्शिएट. नाही तर बरेच वेळा मुलं काय करतात, आता मी दाखवतो चुकीची गोष्ट म्हणजे काय असते, हे असं लिहितात एच वन डॅश एक्स, एच टू डॅश, एच थ्री डॅश, हा इथे जी वन डॅश, जी टू डॅश, जी थ्री डॅश, ओके इथे आय वन डॅश, आय टू डॅश आणि आय थ्री डॅश, एकदम सा चुकीचं आहे, हे चालणार नाही करून. ठीक आहे, एका वेळी एकच, बाकीच्या दोघांना आहे तसं, दुसरं बाकी दोघं आहे तसं आणि हा जो आहे ना हा ओरिजिनल मधला एच वन एक्स आहे, ह्याची व्हॅल्यू नाही कॅरी फॉरवर्ड करायची, नाही तर कल्याण, मग काय, मग आपल्याला सगळ्यात जास्त मार्क मिळणार आपल्याला त्या प्रॉपर्टीनी जिथे दोन रो आणि दोन कॉलम आयडेंटिकल असतात, त्याची जी व्हॅल्यू येते ते तुमचे मार्क असणार आहे. ठीक आहे, सो नको तिकडे मस्ती नाही करायची, ह्याची व्हॅल्यू कॅरी फॉरवर्ड करायची नाही, हे ओरिजिनल मधलाच इथे लिहायचा, एक डिफरन्शिएट करायचा, दोन तसेच ठेवले, परत इथे एक डिफरन्शिएट केलं, दोन तसेच ठेवले, ओके. नाउ दिस इज माय बेसिक रायटिंग स्टाईल फॉर हाऊ द प्रॉब्लेम शुड बी रिप्रेझेंटेड, हे कळलं मला, इथे माझं बरंच अंडरस्टँडिंग क्लिअर झालं पाहिजे. अजून आता हे सब बघायला मोठं मोठं वाटतं, ह्याला थोडंसं अजून शॉर्टमध्ये घेऊन जाऊया आपण. ठीक आहे, शॉर्ट म्हणजे आपण एक पद्धत शिकलो होतो ना की कशा पद्धतीने आपण लिहू शकतो डिफरन्सिएशन, तर ते थोडंसं इथे आपण वापरण्याचा प्रयत्न करूया. रो वाईज आणि कॉलम वाईज म्हणजे दोन्ही गोष्टी क्लिअर आहे, मजेशीर आहे, इंटरेस्टिंग आहे ही गोष्ट. ओके, आता बघा मी असं लिहितो रो वन, रो टू आणि रो थ्री. ठीक आहे, असं लिहिलं. आता मला जेव्हा डिफरन्शिएट करायचं असेल मी काय करणार, आर वन डॅश, आर टू आणि आर थ्री तसंच ठेवलं, प्लस आर वन तसंच ठेवलं, आर टू डॅश, आर थ्री पण तसंच ठेवलं, प्लस आर वन, आर टू आणि आर थ्री डॅश, आर वन आर टू तसंच ठेवलं, आर थ्री ला डिफरन्शिएट केलं. सिमिलर गोज फॉर कॉलम, सी वन, सी टू, सी थ्री आणि सी फोर, असं फोर बाय फोरचं जर आहे आपल्याकडे डिटर्मिनंट, मी काय केलं सी वन डॅश, त्यावेळी सी टू, सी थ्री आणि सी फोर तसेच, प्लस सी वन तसाच ठेवला, सी टू ला डिफरन्शिएट केलं, प्लस सी वन सी टू तसाच ठेवला, सी थ्री ला डिफरन्शिएट केलं, प्लस सी वन सी टू सी थ्री तसाच ठेवला, सी फोर ला डिफरन्शिएट केलं. सो अशा पद्धतीने हे वर्क होणार आहे. ठीक आहे, सो ही गोष्ट थोडीशी आपल्याला कळली पाहिजे की हे डिफरन्शिएशन वर्क कसं होणार आहे, तर मला वाटतं हे बेटर आहे समजायला. ठीक आहे, आता याच्यामध्ये पण एक गंमत आहे,
ह्याच्यामध्ये पण एक गंमत आहे. प्रॉब्लेम सुरू झाल्यावर आपल्याला ही गंमत बघायचीच आहे. पण तरी सुद्धा सांगतो की जर जर विचार करा, एक असं आहे. आता हे काय लिहिलं माहितीये मी, की एक्स नावाचा जो प्राणी आहे, व्हेरिएबल आहे, तो फक्त रो वन मध्ये आहे. रो थ्री आणि रो टू मध्ये फक्त कॉन्स्टंट भरले, ठीक आहे, सगळे सगळे कॉन्स्टंटच आहेत. तर या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती आहे? बघा मी काय म्हणतोय की रो वन मध्ये एक्स च्या टर्म्स आहेत तीन, समथिंग एक्स, समथिंग एक्स, समथिंग एक्स, आणि इकडे सगळे कॉन्स्टंट आहेत. ओके, कॉन्स्टंट, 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 ओके, कॉन्स्टंट, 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 हे सगळे कॉन्स्टंट आहेत. असा जर एक डिटर्मिनंट आला आणि त्याने म्हटलं ह्याला डिफरन्शिएट करा, काय करायची गरज नाही, डायरेक्ट झिरो लिहून टाकायचं, ठीक आहे, डायरेक्ट त्याची व्हॅल्यू झिरो लिहून टाकायची, ठीक आहे. हो, असं करून चालेल, असं करून चालेल आपल्याला. बघा विचार करा. ओके, सो बरेच वेळा आता सांगतो का असं झिरो डायरेक्टली लिहायचा प्रयत्न करतात मुलं, कारण कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह झिरो आहे, बरोबर ना. मग मुलं विचारतात सर इथं पण झिरो, इथं पण झिरो, म्हणजे आन्सर झिरो, अजिबात नाही. तुम्ही मेन प्रॉपर्टी विसरला की बाबा याला आपल्याला एका वेळी एकच करू शकतो आपण. बघा इथे असं वाटू शकतं, मुद्दामच असं सांगितलेलं आहे, इथे आपल्याला वाटू शकतं की अरे इथे कॉन्स्टंट कॉन्स्टंट आहेत ना, कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह झिरो, म्हणजे काय होणार आहे, हे काय होणार आहे, इथे एक्सचं काहीतरी राहू द्या, काय राहील ते राहील, हे झिरो झिरो झिरो, हे पण झिरो झिरो झिरो, लगेच आन्सर झिरो. अरे पण एका वेळी एकालाच लावायचं, तुम्ही इथे काय चूक केले, दोघांना एकत्र लावलं डिफरन्सिएशन, तिघांना मे बी लावलं असेल म्हणून चुकलं, त्यामुळे हे असं वर्क नाही होणार. वर्क कसं होईल ते दाखवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच फायदा आहे की एकच डिटर्मिनंट इव्हॅल्युएट करायला लागतं, ते म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी जेव्हा आर वन डॅश घेतलं तेव्हा आर टू आर थ्री तसंच ठेवलं, ठीक आहे. सो याची व्हॅल्यू मला 100% काही ना काहीतरी भेटेल, पण ज्यावेळी मी आर वन एक्स लिहिलं आणि आर टू म्हणजे कॉन्स्टंटच आहे ना, म्हणजे ते डिफरन्शिएट केल्यावर मला सगळे झिरो मिळाले, आणि आर थ्री आहे तसा म्हणजे 100% याची व्हॅल्यू झिरो येणार, कारण एका रोचे किंवा कॉलमचे एलिमेंट झिरो असतील तर व्हॅल्यू काय येते, झिरो. सिमिलरली आर वन तसंच ठेवला, आर टू तसाच ठेवला, आर थ्री पण कॉन्स्टंट होता म्हणजे आर थ्रीच्या जागी पण सगळे झिरो येतील तीन, म्हणजे याची व्हॅल्यू झिरो. इथे काय झालं, कॅल्क्युलेशन स्टेप्स कमी झाल्या, जे असं भलं मोठं बघायला वाटत होतं ना, ते काय झालं, हे कॉन्स्टंट असल्यामुळे दोन डिटर्मिनंट तर तिथेच जागेवरती झिरो झाले, म्हणजे मला इव्हॅल्युएट करायला राहिलं काय तर फक्त ही गोष्ट, ठीक आहे. सो हा एक फायदा आहे डेरिव्हेटिव्ह घेण्याचा. सो आता बेसिक डेरिव्हेटिव्ह मला वाटतं तुम्हाला सगळ्यांनी येत असेल, ठीक आहे. सो ही गोष्ट एकदा क्लिअर करून घ्या की बाबा हे डायरेक्टली आपण झिरो लिहू शकत नाही. हाऊस वाटते कॉन्स्टंट आहे कॉन्स्टंट आहे, सगळं झिरो लिहा, आन्सर झिरो नाही, याला डिफरन्शिएट करा, हे दोन तसेच ठेवा. हे जे डिटर्मिनंट देणार आहे तुम्हाला ते काही ना काहीतरी व्हॅल्यू देऊन जाईल, फक्त इथे आल्यानंतर काय होईल, कॉन्स्टंटचे झिरो मिळतील, इथे आल्यावर झिरो मिळतील. सो इव्हेंच्युअली हे दोन गायब झाले पण हे राहणार आहेत. कॉलम वाईज असेल तरी पण एक एक एका वेळी, रो वाईज असेल तरी पण एका वेळी एकच करत जायचंय, ठीक आहे. क्लिअर आहे, होपफुली समजलेलं असेल. चला प्रॉब्लेम्स कडे वळूया. होपफुली क्लिअर झाली असेल कन्सेप्ट तुमची, म्हणजे प्रॉब्लेम्स कडे आपल्याला जायला बरं पडेल, ठीक आहे. ओके, सो चलो प्रॉब्लेम घ्या. क्वेश्चन काय आहे, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर सेवन मायनस वन टू एक्स एक्स क्यूब झिरो आणि फाय थ्री आणि एक्स, ठीक आहे. आणि त्याने विचारलंय फाईन, हे इंटरेस्टिंग आहे, फाईन एफ डॅश ऑफ झिरो. ओके, फाईन एफ डॅश ऑफ झिरो. आता इथे बघा, इथे काय घाबरण्याची गोष्ट नाही की बाबा सर आता एफ डॅश ऑफ झिरो म्हणजे काय नक्की विचारलं, काय याच्यात आहे, तर तसं काही विषय नाही आहे. इथे तुम्हाला एफ डॅश ऑफ एक्सच काढायचं आहे आणि त्याच्यानंतर एक्सच्या ठिकाणी झिरो टाकायचं, म्हणजे थोडक्यात काय, आपण पहिला काय काढणार एफ डॅश ऑफ एक्स आणि नंतर त्या एक्सच्या ठिकाणी आपण काय टाकणार झिरो, म्हणजेच ते एफ डॅश ऑफ झिरो झालं, ठीक आहे. सो हे करायचंय आपल्याला. सो मूलभूत आपली जी पद्धत आहे की डिफरन्शिएट करा, ती काय बदललीच नाही, नंतर आपण काहीतरी बदल करू. आता थोडा विचार करूया की कॉलम वाईज डिफरन्सिएशन मला सोपं जाईल की रो वाईज डिफरन्सिएशन सोपं जाईल. बघा इथे आता चला रो वाईज तर असं होतच राहील, आपण कॉलम वाईज करून बघूया, ठीक आहे. डिफरन्सिएशन आपण कॉलम वाईज करून घेऊया. सो एफ डॅश ऑफ एक्स काय येणार आहे, आता पहिला कॉलम म्हणजे टू एक्स झिरो झिरो हे आहे तसं राहणार, ठीक आहे. एक्स क्यूब हे झिरो, इथे फाय थ्री आणि एक्स, ठीक आहे. प्लस प्लस
ओके आता हे थोडंसं रफ करतो, हे समजलं असेल तुम्हाला काय करायचं आपल्याला. ओके आता हे तसंच ठेवूया, एक्स स्क्वेअर सेव्हन आणि मायनस वन. मी मगाशीच बोललो हे कॅरी फॉरवर्ड नाही करायचं, ओरिजिनल आहे ते ठेवायचं. टू एक्स काय झाला नुसता, सॉरी टू राहिला. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे काय थ्री एक्स स्क्वेअर झालं, इथे झिरो तर झिरो आहे, सगळ्या चांगली गोष्ट आहे. हे काय फाय थ्री आणि एक्स तसंच ठेवला. बघा एकदा कॉलम वन करून घेतला, एकदा कॉलम टू केला, आता एकदा कॉलम थ्री करून घेऊया. इथे पुरेल का? नाही, इथे लिहा एक्स स्क्वेअर सेव्हन मायनस वन टू एक्स एक्स क्यूब झिरो आणि हे झिरो झिरो वन. ठीक आहे, एक्स आहे तिथं वन झालं. आता हे झाल्यानंतर मला इथून मॅन्युप्युलेट करण्याच्या आधी मी असा विचार करतो, अरे चला झिरो टाकूनच बघूया ना. आपण हे एफ डॅश लिहिलं, मी असं म्हणतो चला एफ डॅश ऑफ झिरो टाकूनच घेऊया. काय होतं बघूया, झिरो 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 एक्स शेत झिरो टाकायचे सगळे, झिरो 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 फाय थ्री झिरो, याचा तर विशेष संपला. ठीक आहे, झिरो सेव्हन मायनस वन टू झिरो झिरो फाय थ्री झिरो. ठीक आहे, सो इथे इथे काहीतरी राहील, चांगली गोष्ट आहे, ह्याच्यातून व्हॅल्यू भेटणार. आणि इथे काय झिरो सेव्हन झिरो सेव्हन मायनस वन, इथे झिरो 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 वन. ठीक आहे, सो आता इथे बघायला गेलं तर पहिला डिटर्मिनंट आणि शेवटचा डिटर्मिनंट मला काय देणार, झिरो व्हॅल्यू देणार. म्हणजे मला व्हॅल्यू कुठून भेटेल तर इकडच्या कुठून तरी भेटेल. आता इथून मी विथ रिस्पेक्ट टू दिस इव्हॅल्युएट करतो, म्हणजे काय होईल मायनस वन इन टू, हे काय झालं टू थ्रीचं सिक्स सिक्स आणि मायनस झिरो, म्हणजे काय झालं फायनली आन्सर काय आलं मायनस सिक्स. ठीक आहे, फायनल आन्सर मध्ये काय आलं मायनस सिक्स. बघा रिलेटिव्हली खूप सिम्पल होतं, तुम्ही ह्याला कॉलम वाईज मी केले, तुम्ही रो वाईज करून बघा. ठीक आहे, सो यो होमवर्क. चेक वेदर रो वाईज ऑल्सो डिफरन्शिएटिंग केल्यानंतर हे आन्सर सेम येते का. ठीक आहे, येणार शंभर टक्के येणार, ह्याच्यामध्ये काय फार असं विषय विषय नाहीये. ओके सो हे झालं, चला बघूया नेक्स्ट प्रॉब्लेम. अजून आहे एक, अजून एक इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आहे, तो पण घेऊन टाकूया. ओके काय दिले बघूया, लेट एफ वन एफ टू एफ थ्री आर थ्री क्वाड्रेटिक फंक्शन्स. लेट एफ वन एफ टू आणि एफ थ्री आर थ्री क्वाड्रॅटिक फंक्शन्स. ओके दे आर थ्री क्वाड्रॅटिक फंक्शन्स अँड जी ऑफ एक्स इज इक्वल टू, असं आहे क्वेश्चन, जी ऑफ एक्स इज इक्वल टू एफ वन डॅश एफ वन डबल डॅश, इथे एफ टू डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डॅश आणि एफ थ्री डबल डॅश. ठीक आहे, देन फाइंड जी ऑफ टू इफ जी ऑफ थ्री इज इक्वल टू 27. ठीक आहे, प्रॉब्लेम लिहायलाच वेळ जातो. ओके सो क्वेश्चन बघूया, लेट एफ वन एफ टू एफ थ्री आर थ्री क्वाड्रेटिक फंक्शन्स गिवन दॅट जी ऑफ एक्स इज दिस, देन फाइंड जी ऑफ टू इफ जी ऑफ थ्री इज गिवन 27. ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही, बघून अजिबात घाबरू नका. जायचं आपल्याला जे येतं ते पहिली गोष्ट करायची. उगत पहिला प्रॉब्लेम बघितल्यानंतर आपण एक नको नको हे काय आपल्याला झेपणारातलं नाही, आपण हे काय करूया नको असं काही नाही, शांतपणे सोडवायचा प्रयत्न करायला. ठीक आहे, शांतपणे सोडवायचा प्रयत्न करूया. आपण आता काय करूया, ह्याला वन बाय वन डिफरन्शिएट करायला सुरू करूया. ठीक आहे, वन बाय वन आपण ह्याला डिफरन्शिएट करायला सुरू करूया, बघूया ह्याच्याने काय होणार आहे. सो जी डॅश ऑफ एक्स जर मी काढलं, ठीक आहे, जी डॅश ऑफ एक्स जर मी काढायचं ठरवलं तर हे काय होईल एफ वन डॅश एफ टू डॅश आणि एफ थ्री डॅश. ठीक आहे, बाकी आहे तसं एफ वन डॅश एफ टू डॅश एफ थ्री डॅश एफ वन डबल डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डबल डॅश प्लस पुन्हा एफ वन एफ टू एफ थ्री आहे तसं एफ वन डबल डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डबल डॅश, इथे एफ वन डबल डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डबल. हे डबल डबल डॅश बीच जे काही आम्ही म्हणतोय ते डबल डेरिव्हेटिव्ह हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह असतं, म्हणजे एकदा डेरिव्हेटिव्ह घेतलं की सिंगल डॅश, दोन वेळा डेरिव्हेटिव्ह घेतलं तर डबल डॅश, तीन वेळा डॅश असतील तर ट्रिपल डेरिव्हेटिव्ह झालं. ठीक आहे,
सो ते हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मध्ये आपल्याला बघायचंय ते पुढे कॅल्क्युलस मस्त एफ वन डॅश आहे ना एफ वन डॅश एफ टू डॅश एफ थ्री डॅश आणि आता याचं एफ टू सॉरी एफ वन डबल डॅशचा ट्रिपल डॅश झालं एफ टू ट्रिपल डॅश एफ थ्री ट्रिपल डॅश ठीक आहे सो मी लिहून घेतलं ठीक आहे हे लिहून घेतलं आता इंटरेस्टिंग गोष्ट बघ काय झाली हे जरा व्यवस्थित लिहितो अगदीच माझं अक्षर आधी चांगलं आहे ओके सो इथे बघा एफ वन एफ टू एफ थ्री सिंगल डॅश एफ वन एफ टू एफ थ्री सिंगल डॅश दोन रोज आयडेंटिकल व्हॅल्यूज आली झिरो डबल डॅश एफ वन डबल डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डबल डॅश एफ वन डबल डॅश एफ टू डबल डॅश एफ थ्री डबल डॅश व्हॅल्यूज आली झिरो इथे आल्यानंतर मुलं कन्फ्यूज होतात की सर इथे काय आयडेंटिकल नाही आहे पण मी सांगतो ह्याची व्हॅल्यू झिरो आहे मी सांगतो ह्याची व्हॅल्यू झिरो आहे का ते सांगतो आपल्याला काय दिलंय एफ वन एफ टू एफ थ्री काय आहेत क्वाड्रॅटिक फंक्शन आहे क्वाड्रॅटिक म्हणजे काय रेस टू टू आले ना रेस टू टू आले फॉर एक्झाम्पल मी असं लिहितो थ्री एक्स स्क्वेअर असं काहीतरी माझ्याकडे क्वाड्रॅटिक फंक्शन दिलेलं आहे ठीक आहे क्वाड्रॅटिक आपल्याला काहीतरी एक इक्वेशन दिलेलं आहे अजून बघा टू एक्स इज इक्वल टू असं हे दिलेलं आहे हे फंक्शन दिलेलं आहे आपल्याला ओके आता मी याचं सिंगल डेरिव्हेटिव्ह घेतो ठीक आहे हे एफ वन झालं एफ एफ एक्स झालं ठीक आहे एफ डॅश ऑफ एक्स घेतलं काय होणार आहे हे सिक्स एक्स प्लस टू बरोबर आहे एफ डबल डॅश ऑफ एक्स घेतो काय होणार आहे सिक्स प्लस झिरो म्हणजे सिक्स याचं झालं झिरो आणि एफ ट्रिपल डॅश ऑफ एक्स ज्यावेळी घेणार आहे त्यावेळी काय भेटणार आहे मला झिरो म्हणजे काय झालं क्वाड्रॅटिकचं जेव्हा डेरिव्हेटिव्ह घेतलं मला लिनियर भेटलं लिनियरचं डेरिव्हेटिव्ह घेतलं मला भेटलं एक कॉन्स्टंट आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह घेतलं मला भेटला झिरो म्हणजेच काय जर एफ वन एफ टू एफ थ्री क्वाड्रॅटिक फंक्शन आपल्याला गिव्हन आहेत आणि त्याचा ट्रिपल डेरिव्हेटिव्ह घेतला तर ते मला काय देणार आहे फायनली झिरो मग भले फंक्शन काही असो पण भारी भारी त्याची पॉवर किती टू असेल ना ती टू पॉवर तिसऱ्या डेरिव्हेटिव्हला झिरो पॉवर इल्ड करून देते झिरो आन्सर देते हे समजवण्यासाठी मी हे लिहिले हा प्रॉब्लेमचा पार्ट नाहीये हे फक्त जस्ट अंडरस्टँडिंग साठी आहे की बाबा हे ट्रिपल डेरिव्हेटिव्ह असल्यामुळे मी झिरो का लिहिलं तर फॉर एक्झाम्पल इफ एफ वन वॉज दिस पार्ट सो आफ्टर वन डेरिव्हेटिव्ह लिनियर आफ्टर सेकंड कॉन्स्टंट आफ्टर थर्ड झिरो सो इव्हेंच्युअली ते झिरो झालं ओके हा पार्ट आहे प्रॉब्लेमचा नाही आहे पण अंडरस्टँडिंग साठी खूप महत्वाचं आहे नाहीतर मग ते अजून कन्फ्युजन वाढत जात ओके आता बघा म्हणजेच काय झालं जी डॅश ऑफ एक्स काय झालं बाबा झिरो आता जी डॅश ऑफ एक्स जर झिरो आहे म्हणजेच काय आहे की जी ऑफ एक्स काय असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे कारण जी ऑफ एक्स कॉन्स्टंट असेल तरच जी डॅश झिरो येईल आत्ताच बघितलं की एखाद्या कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह झिरो भेटतो म्हणजे याच्यावरून मी हे कन्क्लूड केलं की जी ऑफ एक्स काय झालं आहे कॉन्स्टंट आहे जर जी ऑफ एक्स कॉन्स्टंट आहे तर जी ऑफ थ्री जर 27 आहे तर जी ऑफ 2.27च कारण कॉन्स्टंट आहे तो काय बदलला नाही आहे ठीक आहे सो ते जे दिलेलं ना ते आपल्याला आन्सर पर्यंत पोहोचण्यासाठी दिलेलं एकदम मस्त प्रॉब्लेम आहे हा अशा टाइपचे प्रॉब्लेम असं थोडं भीती घालण्यासाठी असतं तुम्हाला अरे बाबा डबल डेरिव्हेटिव्ह ट्रिपल डेरिव्हेटिव्ह आता मी काय करू असं काही नाही सोपं आहे ठीक आहे सो एकदा प्रॉपरली बघून घ्या समजल्या पाहिजेत ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये असं काय फार म्हणतात ना कठीण काही नाही आहे पण मजेशीर खूप गोष्टी आहेत मॅथमॅटिकल खूप गोष्टी आहेत इंटरेस्टिंग तुम्हाला बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये बघायला मिळतील ठीक आहे सो बघा हे का झिरो आले हे तिसऱ्याचं खास करून मी रिझन लिहून दिलं होतं ते नोट्समध्ये तुमचं असलं पाहिजे आणि मग हे फायनल आन्सर माझं जे होतं ते मला भेटलं आहे ठीक आहे सो डिटर्मिनंट साठी मोर देन इनफ आहे हे एवढं डिफरन्सिएशनचा जो पार्ट आहे तो मोर देन इनफ आहे ह्याच्यानंतरचा पार्ट आहे तो इंटिग्रेशनचा ठीक आहे तो इंटिग्रेशनचा पार्ट आहे तो पण बघून टाकूया थोडंफार चला लेट्स गो टू इंटिग्रेशन झालं हे झाल्यानंतर मला वाटतं फक्त मल्टिप्लिकेशन एक पार्ट आहे मल्टिप्लिकेशन नंतर फक्त स्पेशल टाइप्स जे काय आहेत दोन चार तेवढेच मग हा टॉपिक सांगतोय छोटा टॉपिक ठीक आहे सो आता इंटिग्रेशन बेसिकली आता काय हे साईन वगैरे तुम्हाला या गोष्टी माहिती आहेत थोडा आता याच्यासाठी पण रुल्स आहेत याच्यामध्ये पण दोन तीन टाईप बघायला मिळतात जसं समेशनसाठी गोष्टी होत्या ना तशा इथे पण आहेत आता फॉर एक्झाम्पल एखादं डिटर्मिनंट आहे जे मला एक्सपांड करायला सोपं आहे ठीक आहे एक्सपांड करायला सोपं आहे तर मी काय करेन इव्हॅल्युएट करेन अँड देन अप्लाय इंटिग्रेशन ठीक आहे हे करू शकतो अदरवाइज जर इफ डिटर्मिनंट रो ऑर कॉलम हॅज वन रो ऑर वन कॉलम असं म्हणे हॅज व्हेरिएबल देन अप्लाय इंटिग्रेशन इनसाइड
इनसाइड डिटरमिनेंट, जसं समेशन साठी होतं ना तसंच आहे, बाकी काही वेगळं नाही. आणि तिसरा पार्ट, जर इफ ओके इफ द व्हेरिएबल इज इन मोर दॅन वन रो ऑर कॉलम देन apply properties and try to reduce number of rows having variable. ठीक आहे, दोन तीन गोष्टी आहेत पॉइंट वाईज. ह्या तर समेशन साठी पण मी तोंडी सांगितल्या होत्या, पण एक रायटिंग मध्ये तुम्हाला असं म्हणून तुम्ही हे सुद्धा गोष्टी लिहू शकता की नियम रूल्स काय आहेत, की बाबा एक तर इव्हॅल्युएट करा मग इंटिग्रेट करा बिंदास, नो प्रॉब्लेम. अदरवाइज एक रो आणि एक कॉलम जर फक्त एका आणि रो मध्ये आणि एका कॉलम मध्ये हे असं असेल, ठीक आहे, असं काहीतरी असेल, तर बिंदास तुम्ही याला इंटिग्रेशन लावून टाका. ठीक आहे, हे आहे तसं ठेवा, याला बिंदास इंटिग्रेशन लावून टाका, हे आहे तसं ठेवा, काही फरक पडणार नाही आहे. ठीक आहे, सो हे एका रो आणि एका कॉलम मध्ये असेल तर सिमिलरली कॉलम मध्ये असेल सी वन, ठीक आहे, सी टू, सी थ्री, सी फोर असेल, आणि इथे सी टू ला एक्स आहे, तर तू लावून तुम्ही लावून टाका इंटिग्रेशन सी टू ऑफ एक्स, हा सी थ्री तसाच ठेवा, सी फोर तसाच ठेवा. ठीक आहे, सो इथे आणि काय झंझट नाही आहे, इथे तुम्हाला अजिबात झंझट नाही आहे की बाबा ऍड करा, हे करा, सेपरेट करा. जसं डिटर्मिनंट मध्ये सॉरी डेरिव्हेटिव्ह मध्ये होतं ना प्लस प्लस प्लस, तसं काही इंटिग्रेशन नाही, डायरेक्ट इंटिग्रेट करा आणि मोकळे एवढंच दिलेलं आहे. ठीक आहे, सो इथे इम्पॉर्टंट काय आहे की तुम्ही इंटिग्रेशन साइन तेव्हाच आतमध्ये घेऊन जाऊ शकता ज्यावेळी तो एका रो किंवा एका कॉलम मध्ये प्रेझेंट असेल, अदरवाइज सिम्पली इव्हॅल्युएट देन अप्लाय. अदरवाइज जर जास्तच ठिकाणी व्हेरिएबल आहे तर तुम्ही प्रॉपर्टीज अप्लाय करा, आणि जेवढे रो आणि कॉलम आहेत, जर तीन रो आणि कॉलम मध्ये सगळ्या ठिकाणी जर व्हेरिएबल आहे तर कमी करण्याचा प्रयत्न करा. असं बघा की एकाच कॉलम किंवा एकाच रो मध्ये मला तो मिळेल, असं मिळत असेल तर पुन्हा ही प्रॉपर्टी अप्लाय होऊ शकते, आणि ही अप्लाय नसेल होत तर इव्हॅल्युएट करून टाका, काही तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तुमच्यावरती. सो याला बेसिक्स ऑफ इंटिग्रेशन तर ऑब्व्हियसली आले पाहिजेत, तर त्याचे काहीतरी बोलण्यात तथ्यपणे आणि वापरण्यात उपयोग. ठीक आहे, बघूया क्वेश्चन काय दिलेला आहे. डेल्टा एक्स इज इक्वल टू एक्स क्यूब प्लस वन साइन एक्स e raised to x plus 4, 3, 7, minus 1, and 5, 0, 2. ठीक है, हा क्वेश्चन दिलेला आहे, 5 इंटिग्रेशन ऑफ डेल्टा x. फाइंड इंटिग्रेशन ऑफ डेल्टा x dx. आता हे इंटिग्रेशन लिहिता dx वगैरे का ते तुम्हाला माहिती असेल. ठीक आहे, सो त्याच्यावरती मी काय बोलणार नाही. आता ऑब्व्हियसली दिलेली गोष्ट आहे ना, इनडेफिनेट इंटिग्रेशन आहे हे कळलं पाहिजे. इनडेफिनेट इंटिग्रेशन म्हणजे काय, मला लोअर आणि अप्पर लिमिट्स काही इथे दिलेले नाही आहेत, म्हणजे मला आन्सर मध्ये कुठेतरी प्लस सी म्हणजे ते कॉन्स्टंट आर्बिट्री कॉन्स्टंट जनरेट होणार आहे हे मला कळलं पाहिजे. ठीक आहे, सो इथे मी चेक केलं की बाबा कॉलम टू आणि कॉलम थ्री मध्ये काय विशेष नाही आहे, काय विशेष नाही आहे इथे, की बाबा इथे व्हेरिएबल आहे फक्त कॉलम वन मध्ये, अप्लाय करून टाकूया इंटिग्रेशन बिंदास. चलो सवय झाले आणि इंटिग्रेशन जे सच सट मारायचे. इंटिग्रेशन सुरू होईल त्यावेळी अजून एन्जॉय होणार, मजा येते. ठीक आहे, आता बघा सुरू करूया. हे काय होणार आहे, एक्स रेस टू फोर अपॉन फोर प्लस एक्स, आता हे वनचा एक्स होतो हे माहिती पाहिजे थोडंफार. ठीक आहे, त्यानंतर इथे हे लिहून घ्या, थ्री आणि फाय साइन्स आहे मायनस कॉस, मायनस कॉस एक्स, ई रेस टू एक्स, ई रेस टू एक्स राहतं आणि ते फोरचं फोर एक्स होऊन जाईल. ठीक आहे, सेवन मायनस वन झिरो अँड टू. आता आणि प्लस सी मी एक बाहेर लिहितो, एक प्लस सी बाहेर लिहिला, तो प्लस सी म्हणजे याचा याचा याचा, सो तीन कॉन्स्टंट मिळून एक कॉन्स्टंटच होऊन जाणार, म्हणून मी एक कॉमन प्लस सी या सगळ्यांसाठी इथे लिहून ठेवलेला आहे. ठीक आहे, सो ही गोष्ट थोडीशी कळली पाहिजे की एक कॉन्स्टंट लिहिणं पण आपलं काम आहे, कारण ह्याच्यात एक जनरेट होणार आहे. हा जर मला इथं अप्पर अँड लोअर लिमिट माहिती असते ना तर बिंदास म्हणे मी टाकले असत्या आणि सॉल्व्ह केले असत्या. सो होपफुली समजलं असेल की इंटिग्रेशन कुठल्या पद्धतीने जातं. बघूया अजून काही इंटरेस्टिंग प्रॉब्लेम्स आहेत का याच्यामध्ये, एक प्रॉब्लेम आहे बघूया आपण तो पण. ठीक आहे, पण हा समजला असेल, बघा एकाच कॉलम मध्ये होतं म्हणून मी डायरेक्टली इंटिग्रेशन साइन आतमध्ये घेऊन गेलो. आता ही प्रॉपर लिहिण्याची पद्धत आहे म्हणून हे लिहून दाखवलंय, इथून डायरेक्टली हे लिहिलं तरी फरक पडत नाही. ठीक आहे,
त्यामुळे असं काही टेन्शन नाही की हे प्रत्येकी लिहायला पाहिजे का बोर्डातले, इथे काही लिहायची गरज नाही. ओके, सो हा एक टाईप झाला. अजून बघू आपण याच्यावरती क्वेश्चन. तुमची इच्छा, तुम्ही इव्हॅल्युएट करा, तुम्ही प्रॉपर्टी लावून कमी करा, कसं आहे. ओके, क्वेश्चन काय सांगतो, डेल्टा एक्स इज इक्वल टू एक्स फोर मायनस वन एक्स स्क्वेअर प्लस वन एक्स झिरो, एक झिरो भेटलेला आहे, सेवन एक्स आणि एक्स प्लस टू. ठीक आहे, सो दिस इज अवर क्वेश्चन. अँड फाइंड इंटिग्रेशन झिरो टू वन, लोअर अप्पर लिमिट दिलेली आहे, म्हणजे हा डेफिनेट इंटिग्रेशन, म्हणजे आपल्याला एक व्हॅल्यू देणार आहे. ठीक आहे, आता पुन्हा जसं आहे त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता की तुम्ही एकतर अब इथे रो कॉलम चेक करा, तर भाई इथे रो कॉलम मध्ये भरपूरच पसरलाय. ठीक आहे, अगदी सगळ्या ठिकाणी जवळजवळ एक्स व्हेरिएबल मला दिसतोय. मी म्हणतो इव्हॅल्युएट करूया, बिंदास इव्हॅल्युएट करूया, विथ रिस्पेक्ट टू मायनस वन इव्हॅल्युएट करून टाकूया, कारण की मला इथे झिरो अवेलेबल आहे. ठीक आहे, सो विथ रिस्पेक्ट टू दिस आपण इव्हॅल्युएट करूया, बघूया काय येणार आहे. मायनस वन, आता हे लिखाण थोडस प्रॉपर लिहा, सेवन एक्स इन टू एक्स स्क्वेअर प्लस वन मायनस थ्री एक्स. ठीक आहे, त्यानंतर हा झिरो, याचा काही मॅटरच नाही करत. प्लस एक्स प्लस टू इन टू ब्रॅकेट, आता एक्स स्क्वेअर मायनस फोर इन टू एक्स स्क्वेअर प्लस वन. ठीक आहे, ओके, सो मायनस वन इथे सेवन एक्स क्यूब, बरोबर ना, सेवन एक्स आहे की नुसतं सेवन आहे, सेवन एक्स, ठीक आहे, सेवन एक्स प्लस इथे सेवन एक्स, ओके, मायनस थ्री एक्स, हा झाला हा ब्रॅकेट. ओके, हा मायनस झिरो वाला गेला इथून निघून, ह्याला एक्स प्लस टूला सध्या बाहेरच ठेवूया. इथे बघूया आपण एक्स स्क्वेअर मायनस फोर एक्स स्क्वेअर मायनस फोर, बरोबर आहे, मायनस साईन आतमध्ये गेली, आपण इथे मायनस साईन इंट्रोड्यूस करून घेऊया, मायनस सेवन एक्स प्लस थ्री एक्स. आता इथे सॉल्व करायला सुरू करूया, एक्स क्यूब मायनस फोर एक्स क्यूब, बरोबर ना, एक्स क्यूब मायनस फोर एक्स क्यूब मायनस फोर एक्स प्लस टू एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स स्क्वेअर मायनस एट. ठीक आहे, आता रिअरेंज करूया, मायनस सेवन एक्स क्यूब, अजून एक्स क्यूब कुठे कुठे आहे, हा प्लस एक्स क्यूब मायनस फोर एक्स क्यूब. ठीक आहे, स्क्वेअर वाले टर्म्स एकत्र आणण्याचा प्रयत्न करूया, मायनस सिक्स आहे ना, प्लस टू म्हणजे मायनस सिक्स एक्स स्क्वेअर, अजून मोठा एक्स स्क्वेअर आहे नाही आहे. ठीक आहे, आता एक्स वाले एकत्र आणूया, मायनस सेवन एक्स प्लस थ्री एक्स मायनस फोर एक्स, ओके, आणि हा मायनस एट आहे तसा आहे, बघा कुठली टर्म राहिली नाही ना, चेक करू शकता. हे किती झालं बघा, हे मायनस आणि प्लस म्हणजे मायनस थ्री, म्हणजे मायनस टेन एक्स क्यूब. ठीक आहे, आता हे किती झालं, मायनस सिक्स एक्स स्क्वेअर आहे तसं आहे, सिक्स एक्स स्क्वेअर. हे किती झालं, मायनस वन म्हणजे मायनस एट एक्स, मायनस एट एक्स मायनस एट. ठीक आहे, आता हे झालं माझं डेल्टा एक्स, एकदा चेक करून घ्या तुम्ही पण करेक्ट येते का, बघा कुठे स्टेप कुठे चुकलेली नाही आहे ना, लेट अस चेक वेदर द स्टेप इज रॉंग ऑर नॉट. ठीक आहे, असेल चुके तर तुम्ही सांगू शकता, काय हरकत नाही. ठीक आहे, सो आता मी काय करतो, आता इव्हॅल्युएट केलं, आता जरा मला दिसताना व्यवस्थित वाटतं, म्हणून मी काय करतो माहिती आहे, याला जरा इंटिग्रेट करण्याचा प्रयत्न करतो, याला बिंदासपणे इंटिग्रेट करतो, कारण मला काय दिलेलं आहे, झिरो टू वन डेल्टा एक्स इज इक्वल टू काय होणार आहे, आता हे मायनस टेन तसंच बाहेर राहिलं, ह्याचं काय होणार आहे, एक्स रेस टू फोर अपॉन फोर मायनस सिक्स तसंच राहिलं, एक्स क्यूब अपॉन थ्री मायनस एट तसंच राहिलं, एक्स स्क्वेअर बाय टू आणि मायनस एट एक्स, आणि हे कशासोबत आहे ना, झिरो टू वन सोबत. ठीक आहे, हे झिरो टू वन सोबत, सो तुम्ही हे टाकून बघा, आता वन टाकणार आहेत पहिला, त्यावेळी काय होईल, मायनस टेन बाय फोर मायनस सिक्स बाय थ्री मायनस एट बाय टू मायनस एट, आणि ते झिरोचं जर काय मॅटर करतच नाही. ठीक आहे, सो हे काय झालं, मायनस टेन म्हणजे मायनस फाय बाय टू मायनस टू मायनस फोर मायनस एट, हे सोडवून काढू शकता, मायनस एट मायनस फोर म्हणजे किती झालं, मायनस ट्वेल्व मायनस ट्वेल्व मायनस फोर्टीन मायनस फोर्टीन मायनस सिक्सटीन पॉईंट टू मायनस सिक्सटीन पॉईंट फाय. ठीक आहे, सो जे काय आन्सर येईल ते आलं, पण सोडवण्याची पद्धत काय होती हे बघण्याची इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट होती, किंवा आपण करतोय काय, कारण काय आहे की इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह ह्याच्यामध्ये सोडवण्याचा डिटर्मिनंट मध्ये खूप फरक आहे, की इथे आपल्याला काय असं डिफरंट असे डिटर्मिनंट लिहायला लागत नाही, आपल्याला इथं इंडिव्हिज्युअल ह्याला सुद्धा अप्लाय करतं, तर फक्त एक आहे की तीन पद्धती जसं समेशनला अप्लाय होतात तसे इतर पण होतात. डायरेक्टली आतमध्ये तेव्हाच घेऊन जा ज्यावेळी एक रो किंवा एका कॉलम मध्येच असेल व्हेरिएबल,
त्यानंतर जास्त असतील तर प्रॉपर्टी लावून कमी करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तिसरी गोष्ट इव्हॅल्युएट करा. काय केलं आपण, सरळ इव्हॅल्युएट केलं, बाबा हे मला मिळालं आन्सर, त्याला मी सरळ इंटिग्रेट करून टाकलं, इंटिग्रेट केलं आणि व्हॅल्यूज अप्लाय करून टाकल्या, बाकी काही नाही. ठीक आहे, सो ही तिसरी पद्धत राहिली. सो आजच्या लेक्चरमध्ये महत्वाच्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला क्लिअर झाल्या पाहिजेत, किंवा समेशन आहे काय, समेशनचे प्रॉब्लेम पण बघितले, होमवर्क पण दिला आहे तुम्हाला लोकांना. ठीक आहे, त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह म्हणजे डिफरन्सिएशन तुम्ही बघितलं, डिफरन्सिएशन कसा होतो, आणि त्यानंतर इंटिग्रेशन. सो तीन पॉईंट आजच्या ह्याच्यात महत्वाचे होते. आता एक मल्टिप्लिकेशनचा मेन पॉईंट राहतो आणि काही मिसलेनियस पॉईंट्स आहेत. सो ते सो दोन लेक्चर हार्डली आता राहिलेले, फिफ्थ लेक्चर आहे. सो सिक्स आणि सेवन्थ लेक्चरला एंड ऑफ द टॉपिक, त्याच्यानंतर आपण वेक्टर सुरू करणार आहे. ठीक आहे, सो प्रॉपरली स्टडी करा, फार काही राहिले नाहीये. जेवढं महत्वाचं होतं पेपर ओरिएंटेड जेवढं होतं तेवढं मी सांगितलं की चौथ्या लेक्चर पर्यंत तेवढं मोर देन इनफ आहे, पण याचं नॉलेज असणं फार गरजेचं आहे, आपल्याला पुढे कुठे ना कुठेतरी उपयोगी येणार आहे. सो दिलेला होमवर्क पूर्ण करा, डीपीव्ही पूर्ण करा. मी कधीही कोणालाही डीपीव्ही मधला कुठलाही क्वेश्चन विचारे उत्तर देता आला पाहिजे, लक्षात घ्या. सो डाऊट सेशनला या, बिंदास काय विचारायचं ते विचारा, डिस्कस करा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमचे होमवर्क जे पाठवलेले असतात ते मला तुम्ही फॉरवर्ड करायचे आहेत, मला फोटो काढून पाठवायचे आहेत, जेणेकरून मला कळेल की तुम्ही अभ्यास करत आहे. ठीक आहे, सो चला व्यवस्थित लेक्चर बघा, पूर्ण बघा लेक्चर, अभ्यास करा, डाऊट सेशनला या, नोट्स पाठवा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे, आणि उद्याच्या लेक्चरला भेटूया. तोपर्यंत थँक्यू.